हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम, ज्यामध्ये आपण अध्याय 12वा भक्तियोगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। सर्वात प्रथम श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्या समोर ठेवली आणि त्यांनी लिहिलेल्या या साध्या सरळ भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत। श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला। त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत। अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली। तसंच इस्कॉनच्या सर्व टीमला प्रणाम आणि त्यांचेही धन्यवाद, ज्यांच्या सहकार्याने आपला हा उपक्रम आपण घेऊ शकतो। उपस्थित सर्व भक्तांना सर्वांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत। तर आपण अध्याय 12वा बघतोय आणि जसं आपल्याला माहिती आहे की भगवद्गीतेच्या 18 अध्यायांची विभागणी 3 विभागांमध्ये केलेली आहे। पहिले 6 अध्याय हे कर्मयोगाचे अध्याय आहेत, शेवटचे 6 अध्याय हे ज्ञानयोगाचे आहेत आणि हे मधले 6 अध्याय जे आपण शिकतोय हे भक्तियोगाचे अध्याय आहेत। या भक्तियोगांच्या अध्यायांपैकी हा शेवटचा 12वा अध्याय आपण आता समजून घेतो आहोत, ज्याचं नावही भक्तियोग असंच आहे, श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा। आता भक्तियोग कसा सर्वश्रेष्ठ आहे, भक्तियोगी कृष्णांना सर्वात अधिक प्रिय आहे, हे कृष्णांनी 6व्या अध्यायापासूनच पुढे सांगायला सुरुवात केली आहे। आणि या अध्यायात अगदी स्पष्टपणे कृष्ण सांगतात की भगवत भक्तीमध्ये निमग्न असणाऱ्या भक्ताला परम लक्ष्याची प्राप्ती सुखाने आणि सहजपणे होते। तर आता 9 श्लोक आपण पूर्ण केलेले आहेत आणि आज आपण 10व्या श्लोकापासून सुरुवात करतोय। आता हरे कृष्ण। सायली माताजी वाचता तुम्ही श्लोक? हो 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 माताजी. हा, 10वा ना? हो, 10व्यापासून। हो. हरे कृष्ण. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्ण. हा, अनुवाद पण वाचा। वाचते. जर हं. हरे कृष्ण. जर तू भक्तियोगाच्या विधी विधानांचे पालन करण्यात असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरता कर्म कर, कारण माझ्याकरता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण। बघा, आतापर्यंत आपण जे श्लोक पाहिले म्हणजे 8वा 9वा आणि आता 10वा बघतोय। तर हम्म. 8व्या श्लोकामध्ये भक्तीचे काही प्रकार आपल्याला कृष्णांनी सांगितले। त्या 8व्या श्लोकामध्ये बघा, जो श्लोक होता पहिलं त्याच्यामध्ये मय्येव मन आधत्स्व, हो. म्हणजे काय, सतत माझं स्मरण कर। स्मरण म्हणजे मनाने केलेलं, मय्येव मन आधत्स्व। मग दुसरा पार्ट कृष्णांनी काय सांगितला, मयी बुद्धिम निवेशय, म्हणजे बुद्धीने माझं मनन कर। हं?
आणि तिसरा प्रकार आपण जो बघितला 9व्या श्लोकामध्ये की अभ्यास योग. अभ्यास योग म्हणजे ज्याच्यामध्ये साधना भक्ती सांगितली. हम्म. अभ्यास योगेन ततो मा इच्छा आप्तुम धनंजय. साधना भक्ती बद्दल हा श्लोक होता. तर हे तीन प्रकार आपण बघितले. तर या प्रकारची बुद्धी म्हणजे मनाने, बुद्धीने आणि अभ्यास योगाने हे कोण करू शकेल? तर जे फक्त बुद्धिमान आहेत, मनाने सरळ आहेत आणि थोडक्यात काय की ज्यांचा थोडा मनावरती किंवा बुद्धीवरती ज्यांनी संयम प्राप्त केलेला आहे, अशा प्रकारचे लोक सहजपणे ह्या प्रकारची भक्ती करू शकतील. कारण आता जे मात्र लोकांची बुद्धी किंवा मन हे अतिशय चंचल आहे, अशा लोकांना या प्रकारची भक्ती करणं अवघड वाटेल. कारण आपण जसं म्हटलं, मनाचा हा गुणधर्म आहे. मन हे वायूसारखं चंचल असतं, वायूपेक्षाही चंचल असतं. जसा वायू स्थिर नसतो, सर्वत्र वाहतो, कुठे वाहत नाही वायू असं एक ठिकाण नाही. आणि या वायूला कोणी थांबवूही शकत नाही, तशी या मनाची गती असते. हम्म. आत्ता इथे असेल पण क्षणार्धात दुसरीकडे जाऊ शकतं, एवढं अस्थिर असतं आणि सतत वेगवेगळे विचार या मनात येतही राहतात. तर त्यामुळे अशा प्रकारचं ज्यांचं मन आहे त्यांना ह्या प्रकारची बुद्धी मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धी निवेशय आणि साधना भक्ती. भक्तीमध्ये आपण म्हटल्या होत्या वेगवेगळ्या क्रिया आहेत बघा, ज्याच्यामध्ये जप करणं आलं, हम्म. त्यांचं भगवंतांची स्मरण करण्यासाठी भगवद्गीतेचं पठण आलं. पण ज्याचं मन अस्थिर आहे त्याला ह्या तिन्ही प्रकार हे जमणं शक्य नाहीये. निरंतर प्रयत्न करूनही जे मनाला एकाग्र करू शकत नाही, त्यांच्यासाठी या श्लोकामध्ये कृष्णांनी पुढचा मार्ग सांगितलाय की माझ्यासाठी कर्म करा. मत कर्म परमो भव. आता काही लोक म्हणतील बघा, 16 माळा करणं आम्हाला जमणार नाही, मंदिरामध्ये जाऊन आम्ही सेवाही देऊ शकत नाही, हम्म. किंवा काही लोकांना तंबाखू खाण्याचं व्यसन असतं, सुपारी खाण्याचं व्यसन असतं. म्हणजे थोडक्यात काय, जे साधना भक्तीमध्ये जी भक्तीची नियामक तत्व किंवा जे नियम पाळावे लागतात ते आम्हाला जमणार नाहीत, अशा ज्या लोकांची स्थिती असते हम्म. त्यांच्यासाठी हा श्लोक आहे. तर हम्म. श्लोकात पहिलं म्हणजे ज्यांना जे जमत नाही ते सांगितलेलं आहे आणि अशा लोकांसाठी कृष्ण सांगतात की माझ्यासाठी तुम्ही मग कर्म करा. जसं की आता माझ्यासाठी कर्म ह्याचाही अर्थ आपल्याला समजून घेतला पाहिजे. म्हणजे हम्म. कृष्णांचं मंदिर बांधण्याच्या कार्यामध्ये आपण दान देऊ शकतो. मग हे दान भूमीच्या स्वरूपात असेल किंवा आर्थिक स्वरूपातही असेल, किंवा भगवंतांच्या मंदिराच्या संबंधी आता प्रसाद बनवण्याचं कार्य आहे ते करू शकतो, प्रसाद वाटप करू शकतो, किंवा भगवंतांच्या संबंधित जी पुस्तकं आहेत ती छापण्यासाठी आपण दान इत्यादी देऊ शकतो. म्हणजे वेगळ्या वेगळ्या कार्यामध्ये आपण कृष्णांच्या साठी कार्य कर्म करू शकतो हम्म. या प्रकारे. तर एक उदाहरण खूप प्रसिद्ध आहे यासाठी म्हणजे जॉर्ज हॅरिसनचं. आता जॉर्ज हॅरिसनचं नाव तुम्ही ऐकलं असेल तर 1960 ते 70च्या दरम्यान द बीटल्स नावाचा म्युझिक बँड हा अतिशय जगप्रसिद्ध होता बघा. खूप हो. त्यांची गाणी प्रसिद्ध होती. हा, हो. तर त्याचे हे सदस्य होते बीटल्स मधले, जॉर्ज हॅरिसन. हो. आणि त्यांनी जगभरामध्ये अत्यंत काय म्हणतात ती अमाप अशी प्रसिद्धी आणि संपत्ती त्या काळात त्यांना मिळाली. पण तरी त्यांच्या मनाला शांती नव्हती, ते आनंदी नव्हते. तर हम्म. त्यासाठी त्यांनी 1967 मध्ये भारतात ते आले आणि ऋषिकेशला गेले. कारण भारतीय संस्कृती, अध्यात्म याच्याबद्दलचं आकर्षण होतं त्यांना, त्यामुळे त्यांनी ऋषिकेशला भेट दिली. मग काही दिवसात ते परत इथे, म्हणजे काही दिवस राहून परत लंडनला परतले. आता भारतामध्ये येऊन किंवा त्यांनी आधी जाणूनही घेतलं होतं, भारतामध्ये आध्यात्मिक संपदा खूप आहे आणि त्यामुळे त्यांची जिज्ञासा वाढली होती आता इथे भारत भेट दिल्यानंतर. आणि त्यांचा मग या संदर्भात शोध, त्यांची ही जिज्ञासा पुढे शोध घेत राहिले ते या गोष्टीचा. आता त्याच दरम्यान श्रीला प्रभुपाद यांच्या काही शिष्यांच्या संपर्कात ते आले लंडनमध्ये. जे श्रीला प्रभुपादांचे शिष्य मंदिराची स्थापना करण्यासाठी लंडनमध्ये आलेले होते. आणि त्यानंतर काही दिवसांनी श्रीला प्रभुपाद स्वतः लंडनला आले, तेव्हा त्यांचीही भेट या जॉर्ज हॅरिसनने घेतली आणि श्रीला प्रभुपादांना भेटून ते अतिशय प्रभावित झाले जॉर्ज हॅरिसन. हम्म. आणि त्यावेळी बीटल्स हा सगळ्यात जगप्रसिद्ध म्हणजे बहुचर्चित असा म्युझिक ब्रँड होता. अनेक हम्म. ठिकाणी जगभरात त्यांचे प्रोग्राम्स असत. तर हम्म. हा हा जो जॉर्ज हॅरिसन होता, ह्या श्रीला प्रभुपादांच्या भेटीमध्ये श्रीला प्रभुपादांनी अर्थातच ते हरे कृष्ण महामंत्राचा प्रचार प्रसार करत असत, कृष्ण भावनेचा प्रचार करत होते. तसंच उपदेश त्यांनी जॉर्ज हॅरिसनला पण दिला.
तर हा जॉर्ज हॅरिसन ज्या वेळेला एकदा फ्रान्स ते पोर्तुगाल असा गाडीचा प्रवास करत असताना श्रीला प्रभुपादांच्या भेटीनंतर आता हे 17 ते 18 तास त्याने हरे कृष्ण महामंत्राचा जप या आपल्या प्रवासात केला होता. एवढा प्रभाव त्याचा म्हणजे श्रीला प्रभुपादांच्या भेटीचा त्याच्यावर पडला. आता श्रीला प्रभुपाद यांच्या भेटीनंतर या जॉर्ज हॅरिसनची कृष्ण भावनेमधली रुची पण वाढली आणि नंतर त्याने आपल्या बँड मधील जे इतर सदस्य होते यांच्या बरोबर मिळून एक राधाकृष्ण मंदिर याच्यावरती म्युझिक अल्बम तयार केला आणि जो कित्येक काळ लोकांच्या स्मरणामध्ये राहिला. आणि त्यानंतर त्यांनी अशी अनेक गाणी रचली म्हणजे जी कृष्ण भावनेवरती आधारित आहेत, ज्याच्यामध्ये हरे कृष्ण महामंत्राचा पण त्यांनी म्हणजे वापर केला आणि ती खूप हम्म. प्रसिद्ध झाली. तर 1970च्या दरम्यान त्यांनी म्हणजे खूप त्यांना प्रसिद्धी पण मिळाली होती आणि मोठी संपत्ती पण त्यांच्याकडे आली होती. त्यातलीच काही संपत्ती त्यांनी इस्कॉनला दान पण केली. ज्या धनाचा वापर करून कृष्ण द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेड म्हणजे जे ज्याचा मराठी या पुस्तकाचा मराठी अनुवाद आपण वाचतो बघा, कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान, हे हम्म. पुस्तक पहिल्यांदा छापलं गेलं हम्म. जॉर्ज हॅरिसनच्या अच्छा. संपत्तीने मिळालेल्या. ओके. आणि मग त्यानंतर जॉर्ज हॅरिसनने लंडनच्या जवळ इस्कॉन मंदिरासाठी मोठी जागा शोधायला पण सुरुवात केली. आता जे एक्झिस्टिंग मंदिर होतं लंडनमध्ये त्याची जागा कमी पडत होती कारण अनेक भक्त आता जोडले गेले होते. आणि मग त्याने ही मोठी जागा पण दान केली. तर लंडनमध्ये जे भक्ती वेदांत मॅनॉर जिथे आज उभं आहे, जे युके मधलं सगळ्यात प्रमुख आणि भव्य इस्कॉन मंदिर आहे, ती जागा या जॉर्ज हॅरिसनने दान केली. अच्छा. तर श्रीला प्रभुपाद म्हणत असत की जॉर्ज हॅरिसन यांनी ही जागा दान करून कृष्णाला एक स्थान दिलं लंडनमध्ये. तर हम्म. त्यामुळे कृष्णही त्यांच्या धामामध्ये जॉर्जसाठी अवश्य आश्रय देतील, हे हम्म. श्रीला प्रभुपाद नेहमी म्हणत असत. तसंच 1977 मध्ये श्रीला प्रभुपाद यांनी देहत्याग केला. तर हम्म. त्यापूर्वी श्रीला प्रभुपाद यांनी आपल्या उजव्या हातातील एक अंगठी काढून बाजूला असलेल्या आपल्या शिष्याच्या हातात दिली आणि त्याला आदेश दिला की ही जॉर्ज हॅरिसन साठी आहे, त्याच्यापर्यंत पोहोचवण्याची ही व्यवस्था करावी. तर हेच आता आपण या श्लोकामध्ये बघितलं बघा की ज्यांना मनाने आणि हम्म. बुद्धीने किंवा साधना भक्तीने कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊ जे शकत नाहीत, त्यांच्यासाठी कृष्णांनी काय सांगितलं की माझ्यासाठी कर्म कर. मग भगवंतांच्या मंदिरासाठी दान देऊ शकतो, भूमी किंवा आर्थिक देऊ शकतो, पुस्तकं त्यांची छापण्यासाठी दान देऊ शकतो. तर अशा प्रकारे ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे कृष्णांच्यासाठी आपण कर्म करू शकतो हे सांगितलेलं आहे. म्हणजे जो व्यक्ती आता जप करू शकत नाही, मंदिरामध्ये जाऊ शकत नाही, भक्तीचे नियम पाळू शकत नाही, मग अशांसाठी हा श्लोक सांगितलेला आहे की कृष्णांच्या मंदिरामध्ये जरी त्यांनी दान दिलं तरी ते मग क्रमशः त्यांची शुद्धी होईल कारण भगवत सेवेत त्याने दान दिलेलं आहे. हम्म. आता म्हणजे आता आपल्या नेहमीची उदाहरणं घ्यायची झाली तर कोणाचं मार्बलचं दुकान असेल, मग त्याने मंदिरामध्ये मार्बल दान केली, किंवा कोणी ज्वेलर आहे ज्याने अर्चविग्रहासाठी एखादा दागिना दान केला. म्हणजे अशा अनेक प्रकारे भगवंतांच्या सेवेत काही जरी कार्य केलं तरी त्याची क्रमशः शुद्धी होऊ शकते, हे हम्म. आपल्याला या श्लोकावरून कळतं. आता पुढचा बघूया. आता जी ते पुस्तक तुम्ही आता म्हटलात ते पहिलं हा, इंग्लिश मध्ये लिहिलंय का? हो हो, आणि श्रीला मग त्याचा प्रभुपादांनी अनुवाद ओरिजिनल मराठी आपण वाचत होतो त्याचा ते अनुवाद, मराठी. बरोबर, ओके. ओके. कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम हो. त्याचं हो. सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड, हा. हे हा. ओरिजिनल पुस्तक आहे. ज्याचं हम्म. पहिलं सेट तो त्याच्या धनाने त्याने जे दान दिलं ना हम्म. त्याने हम्म. छापली गेली, जो त्याचा म्हणजे एवढ्या वर्ल्ड वाईड ते खूप फेमस झालं बघा पुस्तक. हम्म. असं मग त्याचे काही म्हणजे दोन असं भाग आहेत का वाचन त्या आपण करतो. पुस्तकाचे? त्याचे दोन भाग आहेत का मग इंग्लिश मध्ये आहेत त्याचे? नाही नाही, इंग्लिश मधलं पण माताजी एकच पुस्तक आहे, कृष्णा एकच द आहे का? सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेड. हो, म्हणजे आणि आपण ते त्याचाच मार्गशीर्ष अनुवाद महिन्यात आपण वाचलं. वाचतो. हो मार्गशीर्ष हो, मध्ये पण वाचलं ते. करेक्ट करेक्ट. हा, ते शिला पुस्तक माझ्या प्रभुपादांची सगळी पुस्तकं इंग्लिशमध्येच होती. हा, त्याचा हा अनुवाद आपण आता वाचतोय बघा. तर हे जे इंग्लिश मधलं जे पुस्तक पहिलं पुस्तक छापलं गेलं ना श्रीला प्रभुपादांचं, ते हा. ह्या जॉर्ज हॅरिसनने हा. म्हणजे हा. त्याने जे दान दिली रक्कम त्याने त्याद्वारे ते छापलं गेलं. हम्म. जे श्रीला प्रभुपाद, आणि आपण त्याचा अनुवाद वाचतो बघा आता, जे ओके. मराठीत बघतोय ते. मग हा हे अनुवाद कोणी केलेत हा, माताजी? आता श्रीला प्रभुपाद यांचे भक्तच असावेत ना, जेव्हा अच्छा. कारण इतकी सुंदर भाषा आहे बघा ती. हो. हो. हो ना, हो. म्हणजे हे काही हो. सर्वसामान्य माणसाचं किंवा गुगल ट्रान्सलेटचं तर नक्कीच आहे, आणि त्यावेळेला अर्थात नव्हतंच म्हणजे. नव्हतंच. तर हो. हे भक्तांनीच केलेले अनुवाद आहेत. अच्छा. खूप सुंदर भाषा आहे म्हणजे ही सगळी. हो. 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 नक्कीच. हम्म. ह्या हा, तर आता पुस्तकाची आपण गंमत काय झाली,
अन्वया हा माताजींनी मला ते पुस्तक दिलं हा हिच्याकडे द्यायला, सायलीला द्यायला म्हणून. हा हा आणि मी घरी गेले तर त्यावेळेला आम्ही सोसायटीत खाली चेअर टाकून थोड्या वेळ गप्पा मारतात, सगळ्या बायका येतात ते. तर हा माझी हा अमेरिकेहून एक म्हणजे मैत्रिणीची मोठी बहीण आली होती. तर तिने ते बरं पुस्तक बघितलं आणि तिला ते हा इतकं पटकन बघितल्यानंतर असं वाटलं की नाही, हे आपल्याकडे हवं. आणि हा त्यावेळेला तर हा मला पटकन कुठे मिळेल असं काही वाटत नव्हतं. मग मी ते बरं हा पुस्तक तिला दिलं. आणि मग बरं नंतर बरं जेव्हा परत मध्ये वेळ मिळाला त्यावेळेला सायलीला वेगळं आणून दिलं मग. हा बरं त्यावेळेला बरं मी अच्छा म्हणजे ते माझ्याकरता पण एक त्यांच्याकडे आणलं. पोचलं. हा हा, हा ते हा अमेरिकेत पोचलं आणि तिच्या दुसऱ्या पोचलं एका हा बहिणीला पण आता हवंय ते. तर ते आता मी बरं आणीन बरं परत एकदा. हा हा म्हणजे कृष्णांची कृपा होणार होती हो ना, म्हणून ते हो तिथे ना. पोचलं. म्हणून हो तिला ते खरंच. तिथपर्यंत पोचलं आणि तिने तिकडनं हा इंडियातल्या बहिणीला सांगितलं की नाही, ते तू हा पुस्तक आण. पण ते आण असं म्हणून सरसकट बरं दुकानात मिळत नाही पुस्तक. हम्म. बरं बरं हो म्हणजे का, म्हणजे आयडियल. इस्कॉनच्या मंदिरामध्येच मिळू शकतं बहुतेक, हा, म्हणजे बरोबर. हो तिथपर्यंत ते जायला हवं, इस्कॉनच्या हो हो मंदिरापर्यंतच जायला हवं. हो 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 किंवा आता ऑनलाईन माताजी मिळतं, म्हणजे हा, ज्यांना किंवा ऑनलाईन ऑनलाईन घेणं. मागवलं तर, ऑनलाईन हा मागवलं तर, हा ऑनलाईन मागवलं तर ऑनलाईन बरोबर, मागवलं तर. सर्वसाधारण बुक स्टॉल्स मध्ये किंवा शॉप्स मध्ये येस. नाही मिळणार ते. हम्म. हा मी आपला एक विचार करते की त्या निमित्ताने आपलं देवळ म्हणजे ह्याच्यात हो मंदिरामध्ये जाणं होईल. इस्कॉन मंदिराला व्हिजिट करू शकतो, बरोबर नक्कीच. ते एक निमित्त होईल म्हणून मी थांबले खरं तर. हो हम्म. हो हम्म. तुम्ही आलात हा की इथे चालेल आता आपण. कॅम्पला जाता येईल. हो हो इथे एनव्हीसीसी ला वगैरे तुम्ही हो. कधी गेलात तर. हा आणि माताजी जेव्हा जाल ना आता हा. सायली हा. माताजी, हो, तर सांगा. त्यावेळेला ना तिथे पुण्याच्या ह्याच्यामध्ये ना वानप्रस्थ संघ आहे. म्हणजे 45 ते 60 या वयोगटातील भक्तांच्यासाठी त्यांचा काहीतरी वेगळे प्रोग्राम्स पण असतात. हा बर. तर तुम्ही कधी गेलात तर लक्षात ठेवा माहिती चौकशी घ्यायची करण्याचं. होती. बर हे बर. हा कात्रजच्या माहिती याला घ्यायची, का? त्यांचं नावच आहे भक्ती वेदांत वानप्रस्थ संघ. बर. इथे पुण्यामध्ये हा का? हा पुण्यामध्ये, पुण्याचं जे कोंढव्याचं मंदिर आहे ना कोंडव्याचं. ओके ओके. एनव्हीसीसी, कोंडव्याचं. कोंढवा त्यांचा म्हणजे हा कात्रज. उपक्रम आहे. अच्छा. कात्रजच्या हा तिकडे पुढे. कात्रजचं. हो आता. हो बरोबर. म्हणजे हा, बर. त्यांचे वेगळे प्रोग्राम्स, बर माताजींचे बर. प्रभूजींचे असे त्यांचे दोन शैली, वेगळे मी ग्रुप्स पुढच्या आहेत. आठवड्यात येणार आहे, जाऊया का आपण? हो हो, या ना. जाऊ आपण. पुढच्या आठवड्यात येईन तेव्हा हा जाऊया का आपण? हो, जाऊया ना, जाऊया. चालेल. हं, हम्म. चालेल. हा मग आता आपण 11वा बघूया. हो हो. वाचता मग मिनल माताजी तुम्ही श्लोक वाचता का, हो, सायली वाचते. माताजी कोणी जसं मी वाच ज्याला पाहिजे त्याने. मी वाच माझी हा जरा वाचा. प्रॅक्टिस होईल. हा, हो सायलीला हो प्रॅक्टिस वाचा होईल ना. वाचा. हो हरे कृष्ण. अथैत्यदप्यशक्तोऽसि कर्तुम् मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागन् ततः कुरु यथात्मवान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता कृष्ण काय म्हणतात की जो आंतरिक आणि बाह्य इंद्रियांच्या द्वारे, आंतरिक म्हणजे मन बुद्धी आणि बाह्य इंद्रिय आपल्याला माहितीच आहे, तर माझी भक्ती याद्वारे जो करू शकतो तो सर्वश्रेष्ठ आहे. पण कोणी व्यक्ती जर असा असेल की सामाजिक कारणामुळे किंवा कौटुंबिक कारणामुळे, धार्मिक कारणामुळे म्हणूया, इतर काही अडचणींमुळे कृष्ण भावनेचा स्वीकार करू शकत नसेल, तर अशा व्यक्तींच्यासाठी कृष्ण पुढचा पर्याय दिलेला आहे की कर्मफळाचा त्याग कर. जर पूर्ण कर्मफळाचा त्याग करू शकत नसाल तर काही प्रमाणात तरी कर्मफळाचा त्याग करा, असं कृष्णांनी सांगितलंय. बघा आता काही ना कौटुंबिक अडचणी असू शकतात, म्हणजे घरात आई वडील, भाऊ बहीण किंवा आता पती किंवा पत्नी यांच्यापैकी विरोध असू शकतो की मंदिरामध्ये तुम्ही दान करू नका. म्हणजे आपली इच्छा जरी असेल तरी त्यांच्या म्हणजे काय विरोधामुळे दान देऊ शकत नाही आपण. तर मग अशा वेळेला ते काय सांगतात की मंदिरामध्ये दान देऊ नकोस, कुठे गरीबाला दे किंवा कुठल्या अशा सामाजिक कार्यासाठी तू दान दे. मग त्यावेळेला आपण त्या प्रकार त्यांचं म्हणणं मानून अशा कुठल्या तरी सामाजिक कार्यासाठी दान देतो. कोणाच्या म्हणजे गरिबांच्या औषधोपचारासाठी देऊ, कुठल्या विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी देऊ, म्हणजे अशी अनेक कार्य आहेत. तर तेव्हा त्याचं फळ काय मिळतं, तर कर्मफळाची आसक्ती कमी होते असं कोणाला तरी, म्हणजे आपण जेव्हा दान देतो त्यावेळेला. आणि अनासक्तीमुळे आपली क्रमशः चित्तशुद्धी होते. आता ज्या वेळेला निस्वार्थ भावाने कार्य केलं जातं किंवा हे दान दिलं जातं
तेव्हा ही चित्तशुद्धी होऊन भगवंतांच्या प्रती भक्तीचा भाव जागृत होतो आणि क्रमशः मग व्यक्ती प्रगत होतो भक्तीमध्ये. म्हणजे हे कसे, हे एक एक टप्पे आहेत बघा, प्रगत टप्पे आपण बघतोय. पहिल्यांदा अनन्य भक्तीचा स्तर आपण बघितला. ज्यांना अनन्य भक्ती करायला जमत नाही, कृष्ण म्हणाले की मनाने आणि बुद्धीने माझी भक्ती कर, तेही जमत नसेल तर साधना भक्तीचा स्तर सांगितला. आणि ज्यांना या वरच्या तिन्हीही जमत नाहीत तर त्यांच्यासाठी कृष्णांनी काय सांगितलं, माझ्यासाठी कर्म कर. आता कृष्ण म्हणतात माझ्यासाठी कर्म करायला जमत नसेल तर कर्म फळाचा त्याग कर. म्हणजे आता इथे आपण जे समजून घेतलं की वेगवेगळ्या गोष्टींच्यासाठी, सामाजिक कार्यासाठी दान देणं, त्याने क्रमशः प्रगती होते. आणि क्रमशः प्रगती होऊन शेवटचा स्तर कुठला आहे, अनन्य भक्तीचा गाठू शकतो तो भक्त. म्हणजे या श्लोकामध्ये कृष्ण काय सांगतात की कृष्ण भावना भावित कार्यात रुची नसणारा मनुष्य जेव्हा रुग्णालय आहे किंवा इतर अशा सामाजिक संस्थांना वगैरे दान देतो, तेव्हा आपलं म्हणजे कष्टार्जित कर्मफळाचा त्याग करीत असतो तो. आणि आपल्या कर्मफळाचा त्याग करण्याच्या अभ्यासाने असा मनुष्य आता क्रमशः शुद्ध होतो आणि शुद्ध मनाद्वारे कृष्ण भावना जाणणं त्याला शक्य होतं. तर जेव्हा सामाजिक कौटुंबिक अडचणीमुळे तो व्यक्ती कृष्ण भावनेचा प्रत्यक्षपणे स्वीकार करू शकत नसेल, तर मग समाजसेवा, देशसेवा यासाठी त्याग करून क्रमशः मनुष्याला शुद्ध कृष्ण भक्ती प्राप्त होऊ शकते. तर श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे की कुठल्या सत्कार्याकरिता त्याग करण्याचा एखाद्याने निश्चय केला, पण त्याला कृष्ण भावना भावित कार्य हे सर्वश्रेष्ठ असतं, ह्याचं जरी ज्ञान नसलं तरी कर्मफलाच्या त्यागाने, कर्मफलरूपी त्यागाने कृष्ण हेच परम कारण आहेत हे तो क्रमशः जाणू शकतो. एवढी ही कृष्ण भावना प्रभावी आहे. म्हणजे हे समजलं का मी आता काय तुम्हाला सांगितलं ते? तसं बघितलं तर कार्य हे प्रत्यक्षरित्या भगवंतांशी जोडलेलं नाहीये की एखाद्या रुग्णालयाला दान देणे किंवा शाळेला दान देणे, पण कर्मफलाचा त्याग करून मन शांत होऊ शकतं. हा, आसक्ती असते ना एखाद्या, प्रत्येक व्यक्तीची बघा कर्मफळाकडे खूप आसक्ती असते. ही कर्मफळाकडे जर का आसक्ती असेल ना तर मनुष्याचं लक्ष सदैव मी केलेल्या कर्माचं फळ मला काय मिळणार याकडेच असतं. आणि असं मन नेहमी अशांत असतं. अशांत मन कधी ज्ञान ग्रहण करू शकत नाही की कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, कृष्ण भावनेकडे वळतच नाही. पण त्यासाठी श्रीला प्रभुपादांनी काय म्हटलं की ज्या वेळेला तुम्ही कर्मफलाचा त्याग करता, मग तर पूर्ण कर्मफलाचा त्याग असेल किंवा आंशिक स्वरूपात असेल, याने होतं काय, क्रमशः चित्तशुद्धी होते, मन शांत होतं आणि मग भगवंत हे परम कारण आहेत हे व्यक्ती क्रमशः जाणू शकतो. म्हणजे हळूहळू तो प्रगत होतो आणि तेव्हा हे तो जाणू शकतो. एवढी ही कृष्ण भावना प्रभावी आहे. म्हणजे अप्रत्यक्ष रूपाने जरी तिचा स्वीकार केला तरीही ती प्रभाव टाकू शकते त्या व्यक्तीवरती. पण आता हे कर्म 12वा. करण्याकरता खरं तर आपल्याला श्रीकृष्णच प्रेरणा देत असतील ना? हा, प्रेरणा श्रीकृष्णच श्रीकृष्ण. प्रेरणा देतील, पण तशी बघितली तर बघा आत्म्याला माताजी प्रेरणा श्रीकृष्णच देतात, बरोबर ना? कारण हो आत्मा हा श्रीकृष्णांचा अंशच आहे आणि हो त्याची आंतरिक ओढ ही कृष्णांकडे आहेच, पण त्याला हो समजत नाही भौतिकाच्या प्रभावामुळे की ते नक्की काय आहे. तो हो इथे जो भौतिकामध्ये जे पण मनुष्य करत असतो, म्हणजे आता प्रेम शोधत असेल तर तो खरं तर त्या शुद्ध प्रेमाच्या शोधात असतो, पण हम्म, भौतिकामध्ये ते वासनाच्या रूपामध्ये येतं, बरोबर ना? हम्म. शांतता हो शोधत असतो, मग मनुष्य छंद तरी पण तेही भौतिकामधलेच करायला जातो, पण त्याला ते पूर्ण समाधान मिळू शकत नाही, असं आहे. तर हो त्यामुळे जेव्हा अशा प्रकारे तो कार्य करायला लागतो कुठेतरी ही आंतरिक प्रेरणा भगवंतांचीच असते, बरोबर ना? हम्म, पण तरी म्हणजे आता बघा, एक असतं आपण जसे ना स्तर शिकलो बघा, मी तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये कर्मयोग आपण जेव्हा शिकलो ना हो तेव्हा सांगितलं होतं, सकाम कर्म करणारे म्हणजे फक्त लाभ प्राप्तीच्या हेतूने कर्म करणारे, हो कुठेही कृष्ण नाही तिथे, हो बरोबर ना? तो सगळ्यात लोएस्ट स्तर हम्म, होता, नीच म्हणजे सगळ्यात खालचा स्तर. त्याच्या वरचा स्तर होता सकाम कर्मयोग, म्हणजे कर्म करून जो लाभ प्राप्ती होते त्यातला थोडासा भाग कृष्णांना कृष्णांना अर्पण अर्पण करतो करणं. तो. इथून ती सुरुवात झाली, हम्म, हो बरोबर ना? हा तो स्तर आहे. हा हो स्तर आपण आता 11व्या श्लोकामध्ये हा बघितला, आलं कळलं? दुसरा, आलं हा, लक्षात.
हो, समजलं ना? आलं हा. लक्षात. आधीचा स्तर कुठले होते की काहीही कृष्णांचं स्मरण नाही, जी काही भौतिक कार्य करायची सगळा लाभ स्वतःकडेच ठेवून घ्यायचा, म्हणजे पूर्ण भौतिकवादी लोक. हं, बरोबर, हा त्याच्या वरचा स्तर आहे. सकाम कर्मयोगी, योग म्हटल्यावरती कुठेतरी कृष्ण आले हे आपल्याला समजायचं. आधीच्याला काय म्हणतात, सकाम कर्मी म्हणतात, हं. हा, जो पूर्ण लाभ आपल्याकडे ठेवतो. आता हा योग झाला म्हणजे थोडासा अंशिक लाभ तो म्हणजे हे भगवंतांनाही सकाम देतोय त्यातला. कर्मयोग म्हणायचं ह्याला. हा, याला सकाम कर्मयोग म्हटलेला आहे. योग आला म्हणजे कुठेतरी कृष्ण आले. आधी तो सकाम कर्मी म्हटला जातो, भौतिक कार्य करा, लाभ पूर्ण आपल्याला घ्या, हा, तो कर्मी झाला. आणि आता हा सकाम कर्मयोगी की अंशिक स्वरूपात का होईना तो कृष्णांबरोबर जोडून घेतो आहे. आणि असाही आता क्रमशः प्रगती करणार आहे. सकाम कर्मयोगी जेव्हा अनेक काळ अशी करत राहील, त्याला करता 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 त्याला कृष्णांच्या बाबतीत प्रेम उत्पन्न होईल आणि तो आणि मग आपलं त्याची प्रगती होते. पूर्ण प्रगती होईल. आणि सर्व कार्य आता अंशिक स्वरूपात त्याने द्यायला सुरुवात केलेली आहे. हं. माझ्या उत्पन्नाचा काही हिस्सा मी देत असेल, 5% देईन, 10% देईन, करता करता आता हे अनेक जन्मांचं असू शकतं किंवा एकाच जन्माचं असू शकतं. जेव्हा भगवंतांच्या प्रती त्याला एवढं प्रेम उत्पन्न होईल तर तो आपले सर्व कर्मफळ भगवंतांच्या प्रती करेल आणि त्याला निष्काम कर्मयोग म्हटलेला आहे. म्हणजे कर्मफळाची आसक्तीच त्याला उरणार नाही. हा, बघा, हे आठवतंय का? हं. आपण शिकलो होतो हे हो, आलं आठवलं, आता कर्मयोग. आठवलं. हो, हा, हा. म्हणजे आठवलं. सकाम कर्मयोगी निष्काम कर्मयोग योगी बनतो तिथे, जेव्हा हं. पूर्ण तो कर्मफळाची आसक्ती सोडून देतो. म्हणजे क्रमशः प्रगती झालीच ना हो त्या हो. ह्याच्यामध्ये. फक्त तो आता किती वेळ लागणार हे त्याच्या हम्म. अनासक्तीच्या प्रगतीवरती ठरणार. हा, एखाद्याला ती एका जन्मात होईल, एखाद्याला काही जन्मात होईल, पण त्याने हे कार्य निरंतर करत राहिलं पाहिजे भगवंतांच्या सेवेमध्ये. काहीतरी आपल्या कर्म नित्य. फळाचा नित्य दिला पाहिजे. हं? हं. आणि हा. आता तुम्ही जे सांगितलं की 45च्या पुढच्या ह्यांच्या करता, ते मुंबईतल्या हो, इस्कॉन मंदिरात पण असेल ना? हो, असायला पाहिजे माताजी. पण मी कसं त्याचं आहे नाव ना काय त्या आहे? वानप्रस्थ संघ, काय बरं, भक्ती वेदांत वानप्रस्थ संघ. हा, हा, भक्ती वेदांत भक्ती वानप्रस्थ संघ. वेदांत आता हे म्हणून. पुण्याच्या ग्रुप मी त्यांचे ना हे ऐकते, युट्यूब वरती व्हिडिओज ऐकते ना, तर त्यामुळे ते मेन्शन करतात तिथे राधेश्याम प्रभूजी. तर त्यांनी हे मी बोललेलं ऐकलं की भक्ती वेदांत वानप्रस्थ संघ असं, म्हणजे एक वेगळा पार्ट आहे त्यांचा, स्पेशली त्या एज ग्रुप मधल्या अच्छा. भक्तांच्यासाठी. आणि त्यांचे वेगळे वेगळे कार्यक्रम असतात. त्यांना म्हणजे मंदिरामध्ये सेवा पण दिल्या जातात वगैरे, असं म्हणजे वेगळं खास त्यांच्यासाठी हे होतं. जसे युथ प्रोग्राम्स असतात बघा, ज्यांना हो, मुलींच्यासाठी किंवा मुलांच्यासाठी, तसे स्पेशली हे वानप्रस्थीयांच्यासाठी आहेत. सिनियर सिटीजन करता. सिनियर सिटीजन, एक्झॅक्टली. हा, तर हे माझ्या मते बहुतेक सगळ्या मंदिरांचा हा प्रोग्राम असावा. तर मंदिरात गेल्यावरती कदाचित आपल्याला ती माहिती कळू शकेल. हं? हा, हा. हं? पुढचा वाचू श्लोक? हो, वाच. चालेल, 12वा आता. हा. नाही, सायली वाचते हो ना, सायली हो वाच. हो, हो. हो, सायली माताजी वाचा. हरे कृष्ण. श्रेयो हि ज्ञानम् अभ्यासात् ज्ञानाज्ञानौ विशिष्यते ध्यानात् कर्मफल त्यागात् शांती निरंतरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. हं. हरे कृष्ण. बघा, आतापर्यंत आपण कुठले कुठले पर्याय बघितले, कृष्णांनी आपल्याला भक्तीचे सांगितले. सगळ्यात पहिला सर्वश्रेष्ठ स्तर अनन्य भक्तीचा सांगितला. धन्यवाद. मय्येव मन आदत्स्व मयी बुद्धी निवेशय. त्याच्यामध्ये आपण मनाने पहिली बुद्धी म्हणजे माझं सतत स्मरण कर. मग मयी बुद्धी निवेशय म्हणजे बुद्धीने माझं मनन कर. मग ज्यांना हे करायला जमत नाही त्यांच्यासाठी दुसरा कृष्णांनी पर्याय दिला, तो म्हणजे साधना भक्तीचा. म्हणजे भक्तीच्या नियामक तत्वांचं पालन करणं, जसं 16 माळांचा जप करणं, मंदिरामध्ये जाऊन विविध सेवा करणं. मग तिसरा पर्याय बघितला की ज्यांना साधना भक्ती करायला जमत नाही त्यांच्यासाठी कृष्णाने सांगितला की मत कर्म परमो भव, म्हणजे माझ्या सेवेमध्ये तू योगदान कर, माझ्यासाठी कर्म कर.
मग चौथा पर्याय सांगितला की ज्यांना हेही माझ्यासाठी कर्म करायला जमत नाही, त्यांना सांगितलं सर्व कर्म फल त्यागम, म्हणजे कुठल्या तरी प्रकारे कर्मफळ हे मला अर्पण कर. मग जसं आपण हे रुग्णालयामध्ये दान देणं किंवा समाजकार्यासाठी, देशसेवेसाठी हा पर्याय बघितला. हम्म. आता ज्यांना हेही जमत नाही, हे आतापर्यंत सांगितलेले पर्याय एकही ह्यांना जमत नाही, त्यांच्याबद्दल कृष्ण या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ज्ञानाचं अनुशीलन कर. म्हणजे ज्ञान घे. ज्ञानाद्वारे मनुष्य आपली स्वरूप स्थिती जाणू शकतो. स्वरूप स्थिती आपली म्हणजे काय? मी शरीर आहे, मी शरीर नसून मी आत्मा आहे. हा माझा आत्मा हा कृष्णांचा अंश आहे आणि या आत्म्याचं कर्तव्य कृष्णांची सेवा करणं हे आहे. हे तो व्यक्ती ज्ञान घेऊन जाणू शकतो. म्हणून ज्ञानाचं अनुशीलन तरी कर असं कृष्ण म्हणालेत. आता जेव्हा तो हे ज्ञान प्राप्त करतो एखादा व्यक्ती की माझा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि हा परमात्मा माझ्या हृदयातच स्थित आहे, तेव्हा तो ह्या परमात्म्यावरती ध्यान करू शकतो. आता कृष्ण म्हणतात की जो ध्यान करू शकत नसेल त्याच्यासाठी त्याने कर्मफळाचा त्याग करावा आणि कर्मफळाचा विनियोग सत्कार्यासाठी तरी करावा. म्हणजे भगवंतांच्या प्राप्तीसाठी बघा तिथे दोन मार्ग आपल्याला सांगितलेत कृष्णाने. एक तर प्रत्यक्ष मार्ग आहे. प्रत्यक्ष मार्ग म्हणजे कृष्ण भावनेमध्ये स्वतःला जोडून घेणे, संलग्न होणे कृष्ण भावनेच्या कार्यामध्ये. मग मनाने, बुद्धीने, इंद्रियांनी कृष्णांच्या सेवेमध्ये जोडून घेणे. आणि दुसरा मार्ग जो आहे तो क्रमशः प्रगतीचा सांगितला. म्हणजे प्रथम ज्ञान प्राप्त करणे, त्यानंतर ध्यान करणे, परमात्म्याचा साक्षात्कार करून घेणे आणि अंततः मग भगवान स्वरूपाचा साक्षात्कार, अशी टप्प्याटप्प्याने उन्नती होते. आता इथे कृष्ण काय म्हणतात की ध्यानापेक्षा कर्मफळाचा त्याग श्रेष्ठ आहे. म्हणजे काय की चित्तशुद्धी जर का झाली नसेल तर बघा ध्यान शक्य होणार नाही. ध्यान होण्यासाठी मन स्थिर हवं. तर जेव्हा मनुष्य कर्मफळाचा त्याग करतो तेव्हा हे मन शांत होतं आणि मन शांत असेल तर मनुष्याच्या मनामध्ये कृष्णाबद्दलचे विचार येऊ शकतात. जोपर्यंत मनुष्य कर्मफळावरती अत्याधिक आसक्त आहे तोपर्यंत त्याचं लक्ष केवळ लाभप्राप्तीकडेच असतं आणि असा व्यक्ती ज्ञान प्राप्त करू शकत नाही, कृष्ण भावनेचा स्वीकारही करू शकत नाही. तर जेव्हा मनुष्य स्वकष्टार्जित कर्मफळाचा त्याग करतो आणि असं करत राहिल्याने क्रमशः त्याचं मन शांत होतं आणि मग कृष्ण भावनेचा विचार तो करू शकतो. अशांत मन हे अस्थिरच असतं आणि तो अशांत मनाने व्यक्ती कृष्णाबद्दलचा विचार करू शकत नाही. विविध योजना अशांत मन हे केवळ इंद्रिय तृप्तीचं बनवत असतं. तर इथे आपण हेच समजून घेतलं की प्रत्यक्ष कृष्ण भावनेची जी पद्धत आहे या कार्यात ज्यांना संलग्न होणं जमत नाही, म्हणजे आता काही कौटुंबिक कारण असेल, सामाजिक कारण असेल, अशा अडचणी असतील तर त्यांच्यासाठी हा अप्रत्यक्ष मार्ग सांगितला जो क्रमशः उन्नतीचा आहे. आणि भगवद्गीतेमध्ये आपण ऐकलेलं म्हणजे कृष्ण सांगतातच की या दोन्ही मार्गामधला जो प्रत्यक्ष मार्ग आहे म्हणजे कृष्ण भावनाभावित कार्यात संलग्न होण्याचा हा मार्ग अधिक श्रेष्ठ आहे. आता बघा हे सर्व आता पर्याय आपण समजले. अनन्य भक्तीचाही समजला, साधना भक्तीचा समजला, भगवंतांच्या प्रती कर्म करणं किंवा कर्मफळाचा त्याग करणं हे सगळं, किंवा नाही तर मग कृष्णाने सांगितलं ज्ञान प्राप्त कर, ध्यान कर, हे असे सगळे पर्याय आपण बघितले. आता ह्यांचं हे विविध पर्याय जाणून घेण्याचं काय महत्व आहे? तर सगळ्यात जे म्हणजे काय म्हणतात ते त्याच्यातलं सार काय आहे की अंते मती सहा गती. म्हणजे काय? जीवनाच्या अंतिम क्षणी आपल्याला ज्या गोष्टीचं स्मरण येईल त्याप्रमाणे आपला पुढचा जन्म किंवा पुढची गती ठरणार आहे. त्यासाठी केलेले हे प्रयत्न आहेत. अंतिम क्षणी कृष्णांचं स्मरण यायला हवं म्हणून तुकाराम महाराजांचा अभंग आहे बघा शेवटचा की दिवस. यासाठीचा केला अट्टाहास शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणजे जीवनभर केलेले प्रयत्न हे यासाठीच की मृत्यूच्या वेळी सर्व काही ठीकठाक व्हावं. पण सराव कसा जीवनभर केलेला हवा. म्हणजे ये न केन प्रकारेण मन हा कृष्ण निवेश आहेत. तर कुठल्या तरी प्रकारे आपल्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यातच आपलं हित आहे. अन्यथा या दुःखालयम अशाश्वतम मध्ये आपण वेगवेगळी शरीर धारण करत राहू, जन्म मृत्यूच्या चक्रातच अडकून राहू आणि दुःख भोगत राहू. तर हे जे पर्याय आपण बघितले ह्यापैकी कुठल्याही स्तरावरती आपण असू तर त्या स्तरामध्ये आपल्याला कृष्ण भावनेशी संलग्न झालं पाहिजे, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष. मग जे आपल्याला जमत असेल, अनन्य भक्तीच्या स्तराने आपण जोडले गेलो असो तू फारच उत्तम, कारण तो सगळ्यात श्रेष्ठ स्तर आहे. आणि नाही तर जे जे स्तर सांगितले, ज्या ठिकाणी आपण असू, ज्या स्तरावर आपण असू तिथून आपण कृष्णांबरोबर जोडून घेतलं पाहिजे आणि क्रमशः मग आपली उन्नती निश्चित होईल हे कृष्णांनी सांगितलं आपल्याला. आता 13वा
याच्यावरून बघूया ना आपण. मला आपला एक श्लोक आला. आपण जी क्षमा याचना प्रार्थना म्हणतो ना, काही आपलं वाचून झालं हो की, तर हो हो. त्याच्यात एक असं हे आहे की अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम हम्म. हा देहांते तव सान्निध्यम देहि मे परमेश्वर देहि मे परमेश्वर. म्हणजे हा देहांते तव सान्निध्यम, हो. हा. हो म्हणजे हो. त्यावेळेला तुझं तुमच्या सान्निध्य आहे, तुझं सानिध्यात स्मरण सान्निध्य, आहे बरोबर. हो. कृष्ण. हा म्हणजे सगळं हे कशासाठी, प्रयोजन काय ह्याचं? हा की बाबा मृत्यूच्या समयी कृष्ण आठवले पाहिजेत. हो ना, म्हणजे आत्ता सराव असला पाहिजे आणि मृत्यूच्या समयी कृष्ण आठवले पाहिजेत. तेव्हाच इथून आपली गती पुढे चांगली होईल. इथून सुटका होण्यासाठीच आहे थोडक्यात ना. हा, इथून सुटका होण्यासाठी, बरोबर. भौतिकातून सुटका हेच, हम्म. म्हणजे आत्म्याला तिथेच जायचं आहे ना, कृष्णांच्या कडेच जायचं आहे. हम्म. आणि तेच आपलं मूळ धाम आहे. पण आपण इथे अडकलेलो आहोत. त्यासाठीच केला, काय म्हणतात, तो खटाटोप जे उठलेला याचसाठी आहे. केला होता अट्टाहास. शेवट अट्टाहास. हा हम्म. हा. याचसाठी शेवट केला होता अट्टाहास, शेवटचा दिन गोड व्हावा. गोड व्हावा, बरोबर. किती छान म्हटलंय ना त्यांनी. हो तुकाराम खरंय. हम्म. महाराजांनी एका एका ओळीमध्ये सगळं सत्य हो. सांगितलं त्यांनी. हम्म. अच्छा, आता 13वा 14वा एकत्र आहे माताजी. हो हरे हो. कृष्ण. हरे कृष्ण. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरंकारः समदुःख सुखशमी संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मद्भक्तः स मे प्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावरती स्थिर करून जो दृढनिश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता इथे जे वर्णन केलेले गुण आहेत ना भक्तांचे, हे हम्म. गुण स्वतंत्र नाही आहेत. कृष्णांना शरणागत होण्याने भक्तांमध्ये हे गुण प्रगट होतात. म्हणजे जो भक्त कृष्णांच्या बद्दल शरणागती घेतलेली असेल, त्यांच्या प्रती भक्तिभाव असेल, तर हे गुण त्याच्यामध्ये येतीलच. म्हणजे कृष्णांना मन आणि बुद्धी समर्पित केल्याने किंवा भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झाल्याने हे गुण त्या भक्तामध्ये प्रगट होतात असं म्हणूया. तर या श्लोकामध्ये भक्तांच्या बद्दलचे हे जे गुण आहेत, हे कृष्णांना अतिशय प्रिय असतात, हे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून बघा, ते श्लोकामध्ये काय म्हटलेलं आहे कृष्णांनी, मद्भक्त समे प्रिय, असा भक्त मला प्रिय असतो, जो या ज्याच्यामध्ये हे असे गुण असतात. आता सुदाम्याचं उदाहरण आपण घेऊ शकतो. बघा, हा बालमित्र होता कृष्णांचा. हम्म. आणि कृष्ण जेव्हा द्वारकाधीश असताना म्हणजे भेटायला गेला बघा त्यांना तो, आणि साक्षात द्वारकाधीश माझा मित्र आहे या गोष्टीचा जराही त्याला गर्व नव्हता सुदाम्याला. आता सुदामा भेटायला आला हे कळताच कृष्णही धावत सुटले होते. कसलाही विचार न करता प्रथम त्यांनी सुदाम्याला मिठी मारली. अतिशय आनंद झाला कृष्णांना की सुदामा मला भेटायला आला. त्या हम्म. सुदाम्याचं स्वागत करताना कृष्णांनी स्वतः सुदाम्याचे श्रीचरण धुतले, हो हो पुसले. तर हो या, हो. हो ना, म्हणजे हम्म. यावरून आपल्याला समजतं की कृष्णांच्या भक्तांचा स्तर हा किती श्रेष्ठ आहे. म्हणजे हा. आपल्या प्रिय भक्तांना हो. किती आदर देतात आदर कृष्ण, देतात. हो सन्मान हो करतात. हो हो ना, हो. म्हणजे एवढ्या छोट्याशा उदाहरणावरून आपल्याला हे समजू शकतं. हम्म. आता भक्त बघा कृष्णांचे कसे असतात. आता सुदामा हा नेहमी कृष्णांना आपला बालमित्र कन्हैयाच मानत असे. द्वारकाधीश आहेत म्हणून त्यांच्याकडून मला काहीतरी लाभ मिळावा, अशी इच्छा कधी सुदाम्याने ठेवली नाही मनामध्ये. त्याच्या पत्नीलाही त्याने स्पष्टपणे सांगितलं होतं की मी कन्हैयाला भेटायला जातोय, मी काही मागणार नाही त्याच्याकडे. हम्म. आता कन्हैयाच्या भेटीला जाताना आपल्याला माहिती आहे तो मूठभर पोहे घेऊन गेला होता, आणि तेही त्याच्या पत्नीने शेजाऱ्यांकडून मागून आणले होते. तर तिथे द्वारकेला पोचल्यावरती कृष्णांचं वैभव पाहून आता सुदाम्याने त्याने आणलेल्या त्या पोह्यांची पुडी लपवली. पण हम्म. कृष्णांनी ती मागून घेतली त्याच्याकडून. हम्म. त्यातले काही पोहे त्यांनी रुक्मिणीला खायला दिले, सर्व सेवकांना वाटले आणि स्वतःही मिटक्या मारत खाल्ले. कारण सुदाम्याने ते पोहे आपला बालमित्र कन्हैयाबद्दलच्या प्रेमामुळे आणलेले होते. आता तेच कृष्ण आपल्याला 9.26 म्हणजे 9व्या अध्यायातला जो 26वा श्लोक आहे ना, पत्रम पुष्पम फलम तोयम हम्म. यो हम्म. मे भक्त्या प्रयच्छती, प्रेमपूर्वक भक्तिभावाने अर्पण केलेलं एखादं फूल असेल, पान असेल,
फळ असेल किंवा पाणी असेल त्याचाही मी स्वीकार करतो. म्हणजे प्रेमभाव महत्वाचा असतो हे कृष्ण सांगतात. तर जो आपण कृष्णांपासून हा जो भाव आहे ना हा कधी लपवू शकत नाही, कारण परमात्मा म्हणून आपल्याच हृदयात ते वास करतात. आपण केलेल्या प्रत्येक कृतीमागचा काय भाव आहे हे ते जाणत असतात. त्यामुळे सुदाम्याने आणलेल्या पोह्याचं कृष्णांना अतिशय कौतुक होतं. आता भक्त भगवंतांच्यासाठी काही सेवा करणार आणि भगवंत अशा भक्तांसाठी त्याचं योगक्षेम सांभाळणार, हे असं नातं आहे बघा दोघांमध्ये, भक्त आणि जीव ह्याच्यामध्ये किंवा भगवंतांच्या मध्ये. आता साक्षात परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी घेतलेली ही काळजी असते भक्ताची, म्हणून त्याला योगक्षेम असं म्हटलेलं आहे, ज्याची तुलना इतर कुठल्याही भौतिक लाभाशी होऊच शकत नाही. तर आपल्याला माहितीये की जरी सुदामाने काही मागितलं नव्हतं तरी कृष्णांनी त्याला सर्व काही वैभव दिलं. आता रुक्मिणीने विचारलं कृष्णांना याबद्दल की तर तेव्हा कृष्ण म्हणाले होते रुक्मिणीला की आता हा सुदामा माझ्यासाठी मूठभर पोहे घेऊन आला आणि तेही त्याची अवघड परिस्थिती असतानाही त्याने ते जमवून आणलं. तर हे पोहे सामान्य नाहीयेत, माझ्या एका अनन्य भक्ताने मला अर्पण केलेली ही बहुमूल्य भेट आहे. तर त्यामुळे मी जे काही सुदामाला भेट स्वरूपात दिलं हे त्याची म्हणजे ते कणभरही नाहीये त्या अच्छा, त्याची गोष्टीची तुलना तुलनाच नाही केली होऊ तर. शकणार. हा हा. हा, कारण कसं आहे कृष्ण त्यांनी आवड. द्वारकाधीश हो होते. हो हो. हा म्हणजे त्यांनी जे काही ते सुदाम्यासाठी दिल्याबद्दल. केलं हा हा. हा ते विशेष नव्हतं, ते कळलं विशेष ना, कारण नाही, दोघांच्या बरोबर आहे. हो हो परिस्थितीमध्ये फरक होता. हो. तरी आणि पण. माझ्या हा. मित्राने त्याच्या त्याही परिस्थितीत जी काही अवघड परिस्थिती होती त्याच्यात माझी आठवण केली. एवढा लांबचा प्रवास करून आपल्या कृश तब्येतीची पर्वा न करता केवळ माझ्यावरच्या प्रेमाने तो मला भेट द्यायला आला. यावरून श्रेष्ठ असा भाव नाही. आणि असा भक्त मला सर्वात अधिक प्रिय आहे, म्हणून म्हणतात मद्भक्त हा समे प्रिय हा. तर सुदामा साक्षात द्वारकाधीशांनी माझे चरण धुतले, त्याची जसं स्वागत केलं, त्यात हा गर्वाचा विचार त्याला कधी स्पर्श केला नाही. आणि कृष्णांनी वैभव दिलं त्याला तरी सुदामा म्हटलं आपलं जीवन नेहमी सदैव साधेपणाने सरळपणानेच जगत राहिला. आपल्या बालमित्राचं कन्हैयाचं सदैव स्मरण करत तो जगला. तर या श्लोकामध्ये जे सांगितलेले गुण आहेत बघा, की मिथ्या अहंकारापासून मुक्त, सुख दुःखामध्ये सम, सदैव तृप्त, आत्मसंयमी, हे सर्व गुण आपल्याला सुदाम्यामध्ये दिसतात, कारण तो कृष्णांच्या बरोबर जोडलेला होता. त्यामुळे हे सर्व गुण भगवंतांच्या भक्तामध्ये जसे प्रगट होतात तसे त्या सुदाम्यामध्येही होते. आता भक्त कसा असतो, कोणाची ईर्ष्या करत नाही. कोणी त्याच्याकडे शत्रुत्व जरी केलं ना तरी तो विचार काय करतो की गतजन्मी मी ह्याच्यावर काहीतरी वाईट केलं असेल, म्हणून मी त्याला काहीतरी वाईट बोललो असेल, काही कृती केली असेल, त्याला दुःख दिलं असेल, म्हणजे गतजन्मीच्या कार्याचं कर्माचं फळ मला मिळतंय त्या कृत्याचं, पण मी आता असं करणार नाही, मी आता सहन करेन. आणि त्यामुळे त्याच्या जीवनात काही संकट आलं तरी तो म्हणतो की हे गतजन्माच्या कृत्यांचंच फळ आहे, भगवंतांच्या कृपेने हे एवढ्यावरच संपलं, म्हणजे नाममात्र संकटच मला भोगावं लागलं आणि तेही मी स्वीकारेन, भगवंतांच्या कृपेने या दुःखाची तीव्रता एवढी कमी झालेली आहे. श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये सांगतात की भक्त सर्व उत्साहाने, म्हणजे पूर्ण उत्साहाने सेवा, भगवंतांच्या प्रती जे सेवा कार्य असतं ना त्याच्यामध्ये सहभागी होतो. तो सहिष्णू असतो, सहनशील असतो, दृढतापूर्वक भक्ती करतो, मन आणि बुद्धी त्याची कृष्णांच्या वरती स्थिर असते. आणि असा भक्त सदैव शांत आणि धैर्यशील असतो. शारीरिक सुखदुःखांनी अविचल असतो, कारण मी शरीर नसून मी आत्मा आहे याचा बोध त्याला असतो. समाधानी असतो, संतुष्ट असतो आणि भगवंतांनी जे दिलं त्यात तो आनंद मानतो, लोभ करत नाही. गुरूंची आज्ञा पाळण्यासाठी प्रयत्नशील राहतो, त्यांनी दिलेल्या मार्गावरती तो चालतो. इंद्रिय, मन, बुद्धी संयमित असल्याने त्याचा निश्चय दृढ असतो आणि गुरूंनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याचा अढळ निश्चय त्याच्या ठिकाणी असतो. कृष्णांच्या प्रती त्याची अविचलित श्रद्धा आणि समर्पण असतं, त्यामुळेच मन बुद्धी तो कृष्णांवरती स्थिर ठेवू शकतो आणि या मार्गामध्ये उन्नत होतो. आणि कृष्ण म्हणतात असा भक्त मला विशेष प्रिय आहे. तर तो जो कोणाचा द्वेष करत नाही, सर्व जीवांना सम किंवा मित्र म्हणून बघतो. यावर आधारित आपण 11व्या अध्यायातला जो शेवटचा श्लोक होता तोही आपण बघितलेला आहे.
हम्म, आणि तो परत एकदा वाचूया आता पुढे, त्याचा संदर्भ अजून मी घेतेच म्हणजे. तर हम्म. या या गुणांवरती आधारित बघा, आपण काही कथा पण लेव्हल वनच्या ह्याच्यामध्ये बघितलेल्या आहेत. मृगारीची कथा आपण बघितली, हो, की हो. जो स्वतःला आधीच म्हणजे काय म्हणतात, तो कठोर हृदयी होता हो ना. हो, पण हो, नंतर मग तो त्याच्यामध्ये परिवर्तन झालं हो. त्या नारद मुनींच्या रस्त्यात सांगण्यावरून. मुंग्या पण असलेल्या बाजूला करायचा तोच ना, तेच हा ना. हा, हं. तोच आधी कसं प्राण्यांना अर्धमेलं हो, करून हो, सोडायचा हा, हो. आणि पूर्ण अज्ञानामध्ये होता. मग हं, नारद मुनींनी जेव्हा त्याला मार्गदर्शन केलं, तेव्हा त्याने ऐकलं गुरूंच्या म्हणजे उपदेशांवरती त्याने कृती केली, आणि हं, मग त्याच्यामध्ये हा फरक घडून आला. म्हणजे तो अत्यंत कठोर हृदयी शिकारी आता कोमल हृदयाच्या भक्तामध्ये त्याचं परिवर्तन झालं होतं. हं. तसंच आता आपण राजा रुद्रप्रतापची कहाणी बघितली होती बघा, जो जगन्नाथपुरीचे राजा होते. हं, आणि चैतन्य महाप्रभूंची भेट व्हावी म्हणून ते प्रयत्न करत होते, पण चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की मी राजाला भेटत नाही, धनाढ्य व्यक्तीला मी भेटत नाही, कारण मी संन्यास आश्रमामध्ये आहे. पण हं, आता हा जो राजा होता ना, हा कसा होता, तो अत्यंत निगर्वी म्हणूया, किंवा भगवंतांचा सेवक होता. त्यामुळे रथयात्रेच्या वेळी त्याने तो रस्ता सफाई करण्याची ती सेवा घेतली, आणि चैतन्य महाप्रभू स्वतः त्याच्यावर प्रसन्न होऊन त्याला भेटायला गेले म्हणजे. तर अच्छा. म्हणजे हे राजाची ही कहाणी आहे. म्हणजे जे आपण बघतोय ना, मिथ्या अहंकाराने मुक्त आहे हो, असं हो, म्हटलंय. हो, राजा हो, जरी हो. असला तरी तो सेवक होता ते भगवंतांचा. राजाचं नाव काय माताजी? राजा रुद्र प्रताप. रुद्र प्रताप. रुद्र प्रताप हा. अच्छा, ते. रुद्र प्रताप किंवा प्रताप रुद्र. हा, मला अच्छा. आता थोडंसं कन्फ्युजन होतंय, बहुतेक ओके. प्रताप रुद्र आहे. राजा आणि ते प्रताप रुद्र. कोणत्या स्वामींना भेटायला गेले ते? चैतन्य महाप्रभूंना. चैतन्य. चैतन्य महाप्रभू त्यावेळेला जगन्नाथपुरीमध्ये वास करत असत, हं, आणि हा जो राजा होता हा जगन्नाथपुरीचा राजा होता. आणि जेव्हा त्याला कळलं या राजाला की चैतन्य महाप्रभूंचं वास्तव्य सध्या पुरीमध्ये हं, आहे, हं, तेव्हा राजाने अशी इच्छा प्रदर्शित केली की मला जाऊन चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचंय. म्हणून त्याने आपल्या सेवकांना पाठवलं होतं, पण तेव्हा चैतन्य महाप्रभू म्हणाले की मी संन्यास आश्रमामध्ये आहे, तर हं, त्यामुळे मी कुठल्याही धनाढ्य व्यक्तीला किंवा राजाला मी भेटत नाही. हं, मग राजाला समजलं, सेवकांनी जेव्हा सांगितलं त्यावेळेला, पण सेवकांनी हेही सांगितलं होतं की चैतन्य महाप्रभूंचं दर्शन राजा तुम्हाला रथयात्रेला होईल, कारण ते रथयात्रेमध्ये भाग घेतात. मग त्यावेळेला राजा जरी असला ना, तरी तो हा कृष्णांचा सेवक होता, तर त्यामुळे रथयात्राचा रथ ज्या मार्गावरती जातो पुढे पुढे, तर त्या मार्गाला साफ करण्याची, सफाईची सेवा या राजाने केली. आणि हं, चैतन्य महाप्रभूंनी हे बघितलं की हा हं, राजा आहे, पण तरी हा मिथ्या अहंकाराने मुक्त आहे, आणि हं, स्वतः कृष्णांची सेवा करतोय, म्हणून ते हं, त्याला भेटायला गेले. तर हे आपल्याला ह्याच्यावरून समजतं. हं, तसंच आता पुढचे हे सांगितलेत ना गुण, की जो सुख दुःखात समभाव ठेवतो, हं. सहनशील असतो, सदैव आत्मसंतुष्ट असतो, या गुणांवरती आधारित परीक्षित महाराज आहेत बघा. जे हं. आपल्याला त्यांची कथा माहितीये, जी भागवतम मध्ये सध्या आपण वर्गात हो, ऐकतोय, हो. की त्या म्हणजे शमीक ऋषींच्या पुत्राने जरी त्यांना शाप दिला, तरी त्यांनी तो म्हणजे स्वीकार केला त्या शापाचा, आणि ते सहनशील राहिले, हं, समभाव ठेवला हं. त्यांनी. हां. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे जो आत्मसंयमी आहे, दृढ निश्चयी आहे, हं, माझ्यामध्ये मन आणि बुद्धी स्थिर करून माझी भक्ती करतो. इथे आपण श्रीला प्रभुपादांचं उदाहरण घेऊ शकतो. हं, मग वृंदावन असो किंवा अमेरिका असो, हं, सदैव कृष्ण भक्तीमध्येच ते लीन राहिले. तशी अनेक भक्तांची उदाहरणं आपण या गुणांच्या वरती आपल्याला माहिती आहेत, म्हणजे ज्यांच्या हं, कथा पण आपण बघितलेल्या आहेत. हं. आता 15वा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यस्मान्नो द्विजते लोको लोकानो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात अजून काही गुणांचं वर्णन करण्यात आलंय, की जो भक्त साधना करून प्रगत होतो, असा भक्त हर्ष, शोक, भय, चिंता यामधून मुक्त असतो, असं कृष्ण म्हणतात. आणि आपल्यामुळे इतर कोणाला त्रास होणार नाही असं तो काही कार्य करत नाही, म्हणजे या गोष्टीचं तो भान ठेवतो.
इतर कोणी त्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी तो उद्विग्न होत नाही, आणि असा भक्त मनाने सतत कृष्ण भावनेमध्ये लीन असतो. म्हणजे बाह्य परिस्थिती अनुकूल जरी नसली ना तरी त्याने तो विचलित होत नाही, आपली कृष्ण भावना तो सुरूच ठेवतो. आता आवाज सर्वसाधारण, हा, आवाज काही कट झालाय. विचारायचंय? आवाज कट आवाज झालाय. कट हम्म. आवाज कट झाला का? हा हा बरं बरं, मागच्या कुठून सेंटेन्स शेवटचं पासून. नाही ऐकायला आलं का? हो. बरं बरं. हा, तर आता आहे बघा, हा असा भक्त जो असतो ना मनाने सतत कृष्ण भक्तीमध्ये लीन असतो. हा. हम्म. आणि बाह्य परिस्थिती अनुकूल जरी नसली तरी तो विचलित होत नाही. म्हणजे काय, आपली कृष्ण भावना सुरू ठेवतो. हम्म. कृष्ण भावनेवरती बाह्य परिस्थितीचा प्रभाव तो पडू देत नाही. हम्म. त्याचा दृढ निर्धार असतो थोडक्यात. हम्म. सर्वसाधारण मनुष्याचं असं नसतो ना, परिस्थिती विपरीत असेल तर तो हम्म. दुःखी असतो, सर्व परिस्थिती बरी असेल तर तो सुखी असतो बघा. आणि हम्म. इंद्रिय तृप्तीच्या विषयांकडे तो आकर्षित असतो. हम्म. मनाने इंद्रिय भोग करायला मिळाला तर तो आनंदी असतो, म्हणजे त्याचं मन आनंदी असतं, आणि नाही करायला मिळाला तर तो दुःखी असतो. हम्म. इतरांना इंद्रिय तृप्ती करता येते पण मला करता येत नाही हे बघूनही तो दुःखी असतो, त्यांचा द्वेष करतो. आणि भय आणि चिंता यामध्ये सर्वसाधारण मनुष्य अडकलेला असतो. म्हणून कृष्ण काय म्हणतात की या विकारांच्या पलीकडे गेलेला भक्त मला विशेष प्रिय असतो. तर हे आपण ना दुसऱ्या अध्यायातला जो 64वा श्लोक होता त्याच्यामध्येही शिकलेलो आहे. तर मिनल माताजी वाचता का एकदा दुसऱ्या अध्यायातला 64वा श्लोक? हवा ना बघते. हा. 64. तुमच्याकडे पण आहे पुस्तक. राग द्वेष वियुक्त. विमुक्त असते, हो हा. ना, तोच आहे ना? हो. हा. राग द्वेष वियुक्तैस्तु विषयी निंद्रियेश्वर निंद्रियैश्चरण चरण. चरण ना. हम्म. हो. आत्मवैश्य विधेयात्मा प्रसाद मधी गच्छति. हम्म. आणि अनुवाद पण वाचा. हा. माझ्या हरे पुस्तकात कृष्ण. अनुवाद. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकते. त्याचं हम्म. पुढचं तात्पर्य पण हा, वाचायचंय का? तात्पर्य, हो हो, तात्पर्यही वाचा. यापूर्वीच स्पष्ट करण्यात आले आहे की एखादा कृत्रिम पद्धतीने बाह्यतः इंद्रियांचे नियंत्रण करू शकेल, पण जोपर्यंत इंद्रिये भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही क्षणी परत पतन होण्याचा संभव असतो. पूर्णपणे कृष्ण भावना भावित असलेला मनुष्य जरी वरकरणी दिसण्याला विषयी स्तरावरती असला तरी तो कृष्ण भावना भावित असल्या कारणाने त्याला विषयी कर्मामध्ये आसक्ती नसते. कृष्ण भावना भावित मनुष्याला केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीमध्येच आस्था असते आणि इतर कशाचीही आस्था नसते. म्हणून तो सर्व प्रकारच्या आसक्ती आणि विरक्तींपासून मुक्त असतो. जर श्रीकृष्णांची इच्छा असेल तर सामान्यतः अनावश्यक असणारी कोणतीही गोष्ट भक्त करू शकतो, आणि श्रीकृष्णांची इच्छा नसेल तर तो असे कधीही करणार नाही की जे सामान्यतः त्याने आपल्या तृप्ती करता केले असते. म्हणून कर्म करणे अथवा न करणे हे त्याच्या अधीन आहे, कारण तो केवळ श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनानुसारच कार्य करीत असतो. ही भावना म्हणजे भगवंतांची अहैतुकी कृपाच आहे. भक्त हा जरी वैषयिक स्तरावरती आसक्त असला तरी तो या अहैतुकी कृपेची प्राप्ती करू शकतो. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. म्हणजे आता सामान्य मनुष्य आणि कृष्णांचा भक्त हा कसा असतो, वेगळा फरक काय असतो हे आपल्याला या श्लोकावरून समजलं. सर्वसाधारण मनुष्य इंद्रिय तृप्तीमध्ये अडकलेला असतो आणि भगवंतांचा भक्त जरी भौतिकात असला तरी आंतरिक दृष्ट्या भगवंतांशी जोडलेला असतो. आता भक्त प्रल्हादचं उदाहरण बघा. हिरण्यकश्यपूने कोठडीमध्ये बंद केलं, विषारी सर्पांच्या बरोबर त्याला बंदिस्त केलं, पण ते विषारी सर्प त्याला काही करू शकले नाहीत. हिंस्त्र प्राण्यांच्या समोर नेऊन त्याला सोडलं पण सिंह वाघ वगैरे त्याला म्हणजे काही करू शकले नाहीत. हत्तीच्या समोर सोडलं की त्याने चिरडावं प्रल्हादला, पण त्या हत्तीनेही काही केलं नाही. दगड पाठीवर बांधून पाण्यात ढकलून दिलं पण त्याच्यातूनही हा प्रल्हाद वाचला.
तर अशा प्रकारे भगवंतांचे भक्त हर्ष, शोक, भय, चिंता यातून मुक्त असतात. आणि यातून ते का मुक्त असतात? कारण आता भक्त प्रल्हाद याचंच उदाहरण आपण बघतोय की ते तीव्रतेने भगवंतांच्या भक्तीमध्ये एकाग्र चित्त असतात. त्यांचं सर्व चित्त हे भगवंतांवरती स्थिर असतं. सुख दुःख जे शरीराशी संबंधित आहे याकडे ते लक्ष देत नाहीत. आता बघा, भक्त प्रल्हादवर झालेले अत्याचार आपण बघितले तर आपल्यालाही आश्चर्य वाटतं की कसे काय प्रल्हादचे प्राण वाचले. तर इथे म्हटलंय की राखे कृष्ण मारे के आणि मारे कृष्ण राखे के. म्हणजे काय, जर कृष्णांना कोणाला वाचवायचं असेल तर त्याला कोणीही मारू शकत नाही, आणि जर कृष्णांना कोणाला मारायचं असेल तर कोणी वाचवू शकत नाही. कृष्णांनी त्यांच्या गोपसवंगड्यांच्या बरोबर बघा, असुर ते कंस पाठवत असे ना, अनेक असुर, आणि हो. बकासूर पाठवत असे, जेव्हा त्याच्या चोचीमध्ये सर्वजण गेले बघा गोपसवंगडी, आणि अशा असुरांना म्हणजे या गोपसवंगड्यांचं रक्षण केलं कृष्णांनी. या अनेक लीला त्यांच्या या म्हणजे आपण गोपसवंगड्यांचं रक्षण करण्यासाठीच आहेत. आणि त्यांच्या कृपेने या सर्व संकटातून भक्त सुरक्षित राहिले. तसंच अंततः त्यांनी यदुवंशाचाही विनाश केला. म्हणजे जे आपण म्हटलं की ज्याला कृष्णाला वाचवायचं असेल ते म्हणजे गोपसवंगडी, ते वाचवू शकले कृष्ण. आणि ज्यांचा नाश करायचा होता तर यदुवंशाचा त्यांनी नाश पण केला. म्हणजे जर कृष्णांना एखाद्याला मारायचं तर कोण वाचवू शकेल, आणि ज्याचं रक्षण करायचं असेल तर त्याला कोण मारू शकेल. तर हे कृष्णांनी भक्ताला दिलेलं अभयम असतं त्यांची सुरक्षा होण्यासाठी. जसं आता आपल्याकडे व्हीव्हीआयपी लोकांना बघा Z+ सिक्युरिटी मिळते, तशी ही कृष्णांनी दिलेली सुरक्षा आहे जी भक्त प्रल्हादला मिळालेली होती. तर इथे कृष्ण म्हणतात की अशा प्रकारे जो भक्ती मार्गाचं अनुसरण करतो तो मलाच आपलं परम लक्ष मानून श्रद्धापूर्वक पूर्णपणे भक्ती सेवेमध्ये संलग्न होतो, आणि असा भक्त मला प्रिय आहे. तर प्रल्हादने बघा कधी कोणाला त्रास दिला नाही. हिरण्यकश्यपूने प्रल्हादवरती अनेक अत्याचार केले, पण त्याने ते सहन केले. एवढंच नाही तर नरसिंहदेव यांना प्रार्थनापूर्वक विनंती पण त्यांनी केली की हिरण्यकश्यपूचे सर्व अपराधांना त्यांनी क्षमा करावी. तर हे जे सर्व गुण आहेत जे या आपण श्लोकामध्ये बघतो आहे, तसंच 11.55 मगाशी जो मी संदर्भ घेतला, निर्वैरः सर्वभूतेषु, त्याच्यामध्येही असं म्हटलेलं आहे, जो कोणाशी वैर करत नाही असा भक्त मला प्रिय आहे. तर यावरती आधारित एक कथा आपण बघूया. चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे हे शिष्य होते श्रीवास ठाकूर. तर चैतन्य महाप्रभू संकीर्तन करायला या श्रीवास ठाकूर यांच्या घरी जात असत. आणि तिथे या चैतन्य महाप्रभूंचे अनेक शिष्य एकत्र जमत श्रीवास यांच्या घरी, आणि एका खोलीत ते सर्वजण मिळून संकीर्तन करत असत. संकीर्तन करत असताना खोलीचा दरवाजा बंद करून ते खूप वेळ यांचं हे संकीर्तन चाले या भक्तांचं. तर चैतन्य महाप्रभू म्हणजे कृष्णच होते, आणि ते जेव्हा संकीर्तन करत तर त्यावेळेला सर्वजण तल्लीन होऊन जात. काय वेळेचं भान त्यांना राहत नसे, आणि त्यामुळे सर्वांना आनंदही अर्थात मिळत असे. तर चैतन्य महाप्रभू ही अशा कीर्तनामध्ये हरिनामाची गोडी चाखत असत, त्यामुळे तासन तास असं हे कीर्तन चालत असे. तर एक दिवस काय झालं की श्रीवास ठाकूर यांच्या मुलाची तब्येत अचानक बिघडली, आणि जणू तो अगदी मृत्यूच्या जवळ होता. तर संकीर्तन करण्याचा श्रीवास ठाकूर यांचा मात्र नियम होता, आणि काही झालं तरी ते हे नियम मात्र मोडत नसत. तर श्रीवास यांनी आपल्या पत्नीला काय सांगितलं की काही झालं तरी मला संकीर्तन सोडवून तू बोलवू नकोस. चैतन्य महाप्रभू आले, मग सर्वांनी खोलीमध्ये आता संकीर्तन सुरू केलं. श्रीवास पण त्यांना म्हणजे त्या संकीर्तनामध्ये त्यांनी सहभाग घेतला, आणि पत्नीला ते बजावूनच आले होते की काही झालं तरी मला संकीर्तनातून उठवू नकोस. आता काय झालं, संकीर्तन सुरू झालं, महाप्रभूंनी संकीर्तन सुरू केलं, पण काही झालं तरी त्या नामाची गोडी त्यांना येत नव्हती. तर थोड्या वेळाने त्यांनी श्रीवास यांना विचारलं की सगळं काही ठीक आहे ना. तर श्रीवास म्हणाले हो सगळं ठीक आहे. मग परत संकीर्तन सुरू झालं. थोड्या वेळानंतर श्रीवास ठाकूर यांना कशाचा तरी आवाज आला, म्हणून ते खोलीतून बाहेर आले, आणि त्यांनी बघितलं तर त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला होता, आणि त्यांची पत्नी शोक करत होती, ती रडत होती, त्याचा तो आवाज होता. तर श्रीवास ठाकूर आपल्या पत्नीला म्हणाले की तू एवढ्या जोराने रडते आहेस, आम्ही ज्या खोलीमध्ये संकीर्तन करतोय तिथेपर्यंत मला तुझा आवाज आला, आता तुझा आवाज तिथे येणार नाही ह्याची काळजी घे, आणि तुझा आवाज तिथपर्यंत मला आला तर माझंही मृत शरीर तुला बघावं लागेल. आता असं म्हणून श्रीवास तिथून निघून गेले आणि परत संकीर्तनामध्ये सामील झाले. थोडा वेळ गेला, चैतन्य महाप्रभू म्हणाले मला आज काही नामाची गोडी येत नाहीये. श्रीवास सगळं बरं आहे ना, सगळं ठीक आहे ना, त्यांनी परत एकदा विचारलं.
श्रीवास ठाकूर म्हणाले हो सगळं ठीक आहे. परत संकीर्तन सुरू झालं. पण लगेच आता थोड्या वेळामध्ये चैतन्य महाप्रभू तिथून उठले आणि आता ते स्वतः खोलीच्या बाहेर आले. खोलीच्या बाहेर आल्यावरती समोर त्यांना श्रीवास ठाकूर यांच्या मुलाचा मृतदेह दिसला आणि शोक करीत असलेली त्यांची पत्नी पण दिसली. ते बघून श्रीवास ठाकूर यांना त्यांनी बाहेर बोलवलं चैतन्य महाप्रभूंनी आणि विचारलं तुम्ही मला याबद्दल काहीच का नाही सांगितलं. तर त्यावरती श्रीवास ठाकूर काय म्हणाले, ह्याच्यामध्ये अशुभ असं काहीच घडलेलं नाहीये. जो जीव इथे येतो तो एक ना एक दिवस त्याला देह सोडावाच लागतो आणि आपण संकीर्तन करीत असताना ह्याला मृत्यू आला, याहून शुभ काय आहे. तर हे ऐकून चैतन्य महाप्रभूंनी श्रीवास यांना प्रेमाने जवळ घेतलं. त्यांच्या मृत मुलाला परत जीवनदान दिलं. आता हे जे आपण वाचलं ना की अशा प्रकारे हे वैष्णव असतात बघा, कृष्णांचे शुद्ध भक्त, की कृष्ण सेवेमध्ये ते इतके मग्न असतात की भौतिकामधली जी द्वंद्व असतात की सुख दुःख हानी लाभ जीवन मरण या कशानेही ते ही सर्व ते उद्विग्न होत नाहीत आणि इतरांनाही ते कोणामुळे ते उद्विग्न होत नाहीत आणि हर्ष दुःख भय चिंता यामध्ये ते समभाव राखतात. आणि कृष्ण म्हणतात की ते असे भक्त मला प्रिय असतात. हे श्रीवास ठाकूर सारखे जे भक्त आहेत कृष्णांचे तर ते त्यांना अतिशय प्रिय असतात. आता आपण 16वा बघूया. किती अवघड आहे ना, म्हणजे हो, अलौकिक उच्च आहे. स्तर आहे. कंट्रोल करणं किती हो, अवघड आहे. म्हणजे भावना कंट्रोल अतिशय करणं. उच्च स्तर आहे त्यांचा. हा, आता 16वा. हरे कृष्ण. हो, एक मिनिट. हो. हरे कृष्ण. अने अने अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यतः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवरती अवलंबून नसतो, जो शुद्ध कुशल चिंतारहित दुःखमुक्त आणि कोणतेही फळ प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादांनी काय लिहिलंय की एखाद्या भक्ताला दान दिले जाऊ शकते, परंतु ते मिळवण्याकरता त्याने मुळीच धडपड करू नये. भगवंतांच्या कृपेने जर आपोआपच भक्ताला धनप्राप्ती झाली तर त्यामुळे तो हुरळूनही जात नाही. स्वाभाविक स्वाभाविकच भक्त दिवसातून निदान 2 वेळा तरी स्नान करतो आणि आपली साधना करण्यासाठी प्रातःकाळी लवकर उठतो. याप्रमाणे साहजिकच तो अंतर्बाह्य पवित्र असतो. शुचिर दक्ष असा जो शब्द आलेला आहे त्याचा हा अर्थ आहे. हा. आता हा अंतर्बाह्य पवित्र असतो. आता अनपेक्ष असा जो पहिला शब्द आहे म्हणजे काय, न्यूट्रल ज्याला म्हणूया, कुठलीही अपेक्षा ठेवत नाही. कधी स्वादिष्ट भोजन मिळालं नाही तरी तो संतुष्ट असतो. जे मिळतं त्याच्यामध्ये तो समाधानी राहतो. राहण्याच्या झोपण्याच्या सुखसोयी चांगल्या नसतील तरी तो विचलित होत नाही, कारण त्याची भक्ती उत्तम रीतीने सुरू असते त्यामुळे तो संतुष्ट असतो. मग पुढचा शब्द आहे उदासीन. उदासीन म्हणजे काय, कोणी त्याची निंदा केली किंवा प्रशंसा केली, दोन्हीमध्ये तो सम राहतो, उदासीनच असतो. कोणी स्तुती केली म्हणून त्याला गर्व होत नाही किंवा कोणी निंदा केली तर त्या निंदेमध्येही जर का काही योग्य असेल तर ते तो लक्षात घेतो. त्यानंतर गतव्यथा. गतव्यथा म्हणजे काय, दुःखरहित असतो. आणि सर्वारंभ परित्यागी म्हणजे असा भक्त सर्वसाधारण माणसासारखे महत् प्रयास करत नाही. सर्वसाधारण मनुष्य आयुष्यभर बघा प्रयासच करतो, पैसे कमवतो, त्याने घर बांधतो, इंद्रिय तृप्तीची विविध साधनं एकत्रित करत असतो. पण भक्त मात्र अशा सगळ्या कार्यांपासून दूर असतो. भगवंतांसाठी काही कार्य असेल, सेवा कार्य असेल, जसं मंदिर बांधणं आहे किंवा भगवंतांची सेवा आहे वेगवेगळ्या प्रकारे केलेली, ती कार्य मात्र तो अत्यंत उत्साहाने करतो आणि सर्व प्रकारे आपला उत्तम प्रयत्न त्याच्यामध्ये देतो. तर हा फरक आहे सर्वसामान्य भौतिकवादी आणि भक्तामध्ये. तेच भगवंतांनी सांगितलेलं आहे की असा जो भक्त आहे जो दैनंदिन क्रियांवरती अवलंबून नसतो, शुद्ध कुशल चिंतारहित दुःखमुक्त आणि कोणतेही फळ प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. आता भगवंत हे सगळी गुण सांगतायत बघा भक्तामध्ये जे त्यांना आवडतात ते.
माताजी ते हा मत आता काय मत प्रयास तुम्ही आता महत् प्रयास. महत् महत् प्रयास प्रयास ते म्हणजे परत काय? एकदा परिश्रम, भौतिक परिश्रम. जगामध्ये अच्छा. केलेले परिश्रम. हा ओके. म्हणजे लोक बघा 18-18 तास काम करतात हा भौतिकामध्ये, हो ना. हा हा आणि हा. पैसे कमवून काय करतात? घर बांधतात, इंद्रिय हम्म, तृप्तीची साधनं एकत्र करतात. तर हम्म, भक्त अशा प्रकारे भौतिक कार्य करण्यामध्ये निरुत्साही असतो. पण भगवंतांच्या प्रती एखादं सेवा कार्य असेल त्याच्यामध्ये तो 18 तास काय 24 तासही लागू शकतो. आणि हम्म, आपला उत्तम प्रयत्नही करण्याचा पूर्ण म्हणजे तो प्रयत्नशील राहतो हम्म, त्याच्यासाठी. हा फरक सांगितलाय. हम्म, हम्म. हा. हो, आता 17वा. हो. हरे कृष्ण. नो यो न रुष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभ परित्यागी भक्ति मान्यः स मे प्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करत नाही, शोकही करत नाही किंवा आकांक्षाही करत नाही, ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा सर्वसामान्य मनुष्य त्याच्या मनासारखं झालं तर तो खूप आनंदी असतो, मनासारखं नाही झालं तर तो दुःखी असतो, कष्टी असतो. पण भक्त कसा आहे वर्णन केलंय ना, रुष्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती. म्हणजे हम्म, भौतिक लाभामुळे हर्षितही होत नाही किंवा हम्म, दुःखीही होत नाही. हम्म. भक्ताचा विचार कसा असतो की माझ्या जीवनामध्ये जे काही होतंय ना ते कृष्णांच्या इच्छेने होतंय. जे म्हणजे काही प्राप्त समभाव होतंय असता बरं. समभाव, बरोबर, अगदी हम्म, समभाव असतो दोन्हीकडे, हम्म, दुःखामध्ये म्हणजे सुखामध्ये आणि दुःखामध्ये. हम्म, जे काही प्राप्त होतंय ती कृष्णांच्या कृपेने होतंय. म्हणजे जे जातं आहे तेही कृष्णांच्या इच्छेने, जे हम्म, प्राप्त होतंय तेही कृष्णांच्या कृपेने. हम्म, आता या भौतिक जगामध्ये आता काही मोठी संपत्ती, यश किंवा असं जे लाभ प्राप्त झाल्याने हम्म, एखाद्या भौतिक व्यक्तीला बघा अहंकार येतो, गर्व येतो त्या गोष्टीचा, भौतिक ऐश्वर्यांचा. आणि मग तो त्याचा गैरवापर करून काही चुकीची कर्म पण करण्यामध्ये प्रवृत्त होतो. हम्म, आणि हेही आपल्याला बघायला मिळतं बघा, कोणाला लॉटरी वगैरे लागली तर अत्याधिक आनंदाने त्याला हृदयविकाराचा झटका येतो. अशीही उदाहरणं आहेत. म्हणजे हे सगळं भौतिक जगामध्ये होऊ शकतं. तसंच कोणा निकटवर्तीयांचा मृत्यू झाला तर दुःख अनावर होतं. हम्म, आणि काही काळ त्यांच्या आठवणी मध्ये तो व्यक्ती म्हणजे पूर्ण दुःखामध्ये राहतो. आता हे सगळं स्वाभाविक आहे, कारण भौतिकतेमध्ये आसक्ती त्या माणसाला असल्यामुळे. मनुष्यामध्ये भावना तर असतातच, पण आता आपल्याला भगवद्गीतेचा अभ्यास करून हे समजतं की भौतिक दुःखामुळे आपल्या कृष्ण भावनेमध्ये बाधा येऊ देऊ नये भक्ताने. हम्म, आपली जी कृष्ण भावना भावित कार्य आहे, जप करणं असेल, भगवद्गीतेचं श्रीमद भागवतमचं श्रवण करणं, हे आपल्याला सुरू ठेवलं पाहिजे. हम्म. ज्याचा आपल्याला उल्लेख आता म्हणजे संदर्भ दुसऱ्या अध्यायातला 14वा श्लोक, तोही जरा वाचता का माताजी? हो, ते वाचते. न्यूट्रल हा. राहणारच का मनुष्य असं म्हणताय भक्त? हा, समभाव ठेवला पाहिजे. हा, आता हा बघा, ह्या समभाव श्लोकाचा आहे. अनुवाद वाचल्यावरती माताजी स्पष्ट होईल. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय, काय महत्व आहे. आता भौतिक जग म्हटल्यावरती इथे ह्या दोन्ही प्रकारच्या गोष्टी असणार, सुख पण येणार, दुःख पण येणार, हम्म, हानी पण होणार, लाभ पण होणार, जय होणार, कधी पराजय होणार. ही हम्म, भौतिक जगाचं स्वरूप आहे. द्वंद्व म्हटलं जातं ना भौतिक हम्म, जगाचं हो, गुण. हो. तर या द्वंद्वामध्ये कृष्ण भावना भावित भक्ताने त्याचा प्रभाव होऊ देऊ नये आपल्यावरती, आपली हम्म, कृष्ण भावना सुरू राहिली पाहिजे. हम्म, आता ह्याचं उदाहरण जर का तुम्हाला आठवत असेल, लेव्हल 1 मध्ये आपण एक ते झाडाचं चित्र बघतो बघा. हो, आणि हो. 3 आपण ऋतूमध्ये ते चित्र हा, दाखवतो. हा. म्हणजे वसंत ऋतूमध्ये ते झाड बहरलेलं असतं. हम्म, हम्म, जसं जसं थंडीकडे म्हणजे काय शिशिर हम्म, ऋतूकडे हम्म, वाटचाल होते, तशी हम्म, पानगळती सुरू होते. आणि हम्म, मग ते निष्पर्ण होतं झाड. परत वसंत ऋतू आल्यावरती हम्म, परत बहरतं. तर ते म्हणजे ऋतूंच्या मधून जात असताना झाड मात्र तग धरून राहतं ना. असं आहे, हम्म. विचलित होत नाही ऋतूंच्या प्रभावामुळे. तेच हा, भक्ताला सांगितलेलं आहे. हा. तर हो. वाचा बरं माताजी 14वा सुख श्लोक. दुःख आली तरी विचलित होऊ नकोस तू. हा, सुख विचलित दुःख म्हणजे जसे सीझन बदलतात तशी सुख दुःख ही येत जात राहणार. येत जात राहणार, बरोबर. हेच त्या श्लोकामध्ये सांगितलंय, दुसऱ्या अध्यायातला 14वा श्लोक. वाचू का? हा, वाचा वाचा. हरे कृष्ण. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यास् तान् स्थितिक्षस्व भारत. हरे कृष्ण. हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी
आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. तात्पर्य: हा, योग्य नाही, कर्तव्य बल. तात्पर्य नका वाचू माताजी, हा, हरे ते कृष्ण. कळलं हा, याच्यात. अनुवाद. हा. हम्म. तर आता हे समजलं ना आपल्याला की ही हो. सुख दुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि क्षुब्ध न होता माणसाने ती सहन करायला शिकलं पाहिजे, कारण ही कशी आहे, तात्पुरत्या स्वरूपाची आहेत. सुख आणि दुःख ही दोन्ही तात्पुरत्या स्वरूपाची आहेत. त्यामुळे ही जी उदाहरणं बघितली की एखाद्याला लॉटरी लागल्यावरही हृदयविकाराचा झटका येऊ शकतो किंवा एखाद्या निकटवर्तीयाचा मृत्यू आला तर त्याला अनावर दुःख होतं, हे दोन्ही तात्पुरतं आहे. कृष्ण भावना भावित जो भक्त असतो तो ह्याचा प्रभाव होऊ देत नाही आपल्यावरती, कारण त्याला हे माहिती असतं की ही तात्पुरत्या स्वरूपाची आहेत. ती सहन करून कृष्ण भावना आपली सुरू ठेवली पाहिजे, हे त्याला म्हणजे हे ज्ञान त्याला प्राप्त होतं. आता अभिमन्यूचा जसा मृत्यू झाला त्यावेळेला अर्जुनालाही दुःख झालं, पण कृष्णांनी समजवल्यावरती त्याने परत अस्त्र म्हणजे शस्त्र उचलून तो युद्धाला सज्ज झाला होता. तसंच या श्लोकामध्ये जे शुभ अशुभ परित्यागी म्हटलेलं आहे ना, अशुभ गोष्टी त्यागण्याचं महत्व आपण समजतो, पण शुभ गोष्टी का त्यागायच्या आपण, आता हा हा, प्रश्न हा, आपल्याला येऊ हा, शकतो. हा. तर आता बघा, युद्धामध्ये कशी अनेकांची म्हणजे शस्त्रांनी हत्या करायची होती ना, बघितलं तर हे आपल्याला अशुभ वाटतं की अनेकांची हत्या या युद्धामध्ये होणार होती. हम्म, अनेक जण मृत्युमुखी पावणार होते युद्धामध्ये, हम्म, रक्तपात होणार होता. पण अर्जुन हे युद्ध कार्य भगवंतांच्या इच्छेनुसार करत होता, त्यांचा आदेश होता हे धर्मयुद्ध करण्याचा. त्यामुळे त्याने अर्जुनाने त्या गोष्टीचा त्याग केला नाही. म्हणजे अशुभ कार्य वाटलं तरी ते अशुभ नाहीये, कारण भगवंतांच्या आदेशानुसार ते कार्य केलं जात आहे. तसंच भौतिक जगामध्ये अनेक लोक बघा काही कार्य शुभ मानतात, पण ते कार्य भगवंतांशी संबंधित असेलच किंवा भगवंतांना अर्पण केलेलं असेलच असं नाही. बरेच ठिकाणी आपण बघा शुभ लाभ, शुभ कार्य, मंगल कार्य वगैरे असं वाचतो लिहिलेलं, पण अशा कार्यामध्ये कुठे भगवंतांची कथा होताना दिसत नाही, कीर्तन होताना दिसत नाही. या उलट सिनेमाची गाणी, नाच वगैरे असं होताना आपण बघतो. कुठेही भगवंतांचं नामाचं स्मरण नाही, कुठे प्रसाद वाटप नाही, पण लिहिलेलं काय असतं, मंगल कार्य. पण मंगल काहीच होताना अशा ठिकाणी दिसत नाही. म्हणजे भौतिकामध्ये शुभ म्हटलं जाणारं कार्य शुभ असेलच असं नाही. म्हणून भक्त शुभ अशुभ हे सर्व त्यागून कार्य भगवंतांच्यासाठी अनुकूल आहे ना हे तो प्रथम बघतो, आणि तसं असेल तर भगवंतांना संतुष्टी देणाऱ्या कार्यामध्ये तो उत्साहाने सहभागी होतो. आणि कृष्ण म्हणतात असा भक्त मला प्रिय असतो. भक्तिमान्य हा समे प्रिय हा. समजलं का हा श्लोकाचा अर्थ? हो, हो. हा, माताजी, हा, मग आता आपण 13वा केला की नाही, हा. त्याच्यामध्ये 13वा पण श्लोक म्हणताय? हो, तेव्हा 13वा हा, श्लोक, ते हा. त्याच्यात पण सेमच आहे ना वर्णन? हो, हो. म्हणजे जो दिवांचा द्वेष करत नाही असं हा, म्हटलंय ना, सर्व सुख मित्रांचा दुःख सुहृद आहे. सुख शमी असं म्हटलंय, हो, सम हो, दुःख. हो, बरोबर. हो, सुखदुःखांमध्ये समभाव हा, राखतो, बरोबर, हा, क्षमाशील असतो, हे हा, हा. गुण आहेत ना. आता तुम्ही बघा समदुःख थोडस सुख. मागे गेलात तर हा, 11व्या अध्यायातला 55 श्लोक हा, काढा बघा. हा, हा, मागच्या अध्यायातला शेवटचा श्लोक, त्याच्यामध्ये कृष्ण तेच म्हणालेत हा, ना, हा, मत हा, कर्म कृत मत परमो मद्भक्त संगवर्जित हा, निर्वैर हा. सर्वभूतेषु यसमामेती पांडव. पांडव. म्हणजे जो माझ्या प्रित्यर्थ काम करतो, हम्म. मालाच जीवनाचं परम लक्ष मानतो, सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो मला प्राप्त होतो. म्हणजे हा, हा, गुण तेच आहेत, पण हा, कृष्णांनी हा, परत परत ते वेगळ्या वेगळ्या हा. परत पद्धतीने परत थोडक्यात ते सांगितलेले सांगितले. आहेत. ओके, हा. म्हणजे त्याच्यावर आता हा स्ट्रेस जो केलाय. स्ट्रेस स्ट्रेस केलाय ते केलाय तुम्ही नीट त्याच्यावर. समजून घ्या. हा. हा, आता हम्म, 18वा 19वा पण बघा, इथेही सिमिलॅरिटी आपल्याला सापडते. हम्म, हे हम्म, बघा, इथेही आहे. हा, हरे हम्म. कृष्ण. आता हा वाचा बरं. हो, वाचते. 18 ना? हा, 18 19 हो, एकत्र आहेत बघा. हो, हो. हरे कृष्ण. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समसंगविवर्जितः तुल्यनिन्दास्मृतिर्मौनी सन्तुष्टो येन केनचित् अनिकेतस्थिरं मतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, हम्म. सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. सगळे गुणच आहेत हा, ह्याच्यात सगळे पण गुणच सांगितलेले आहेत भक्तांचे. सांगितलेले. आता इथे बघा, तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादांनी पण सांगितलंय की भक्त कसा आहे, सदैव हरे कृष्ण. कुसंगापासून मुक्त असतो. ह्या हा, श्लोकातही येतोय. सगळे गुणच सांगितले. हो हो, या श्लोकातही गुणच सांगितलेत. परत हम्म. बघा, आता ते शीत उष्ण मानापमान जे आपण दुसऱ्या अध्यायातला हो 14वा श्लोक बघितला ना, त्याच्यातलं पण इथे आला हो, बघा आता संदर्भ. त्याप्रमाणेच हा आहे. हा. तर आता भक्त कसा असतो, कुसंगापासून मुक्त असतो. मनुष्याची कधी स्तुती किंवा निंदा पण केली जाते. म्हणजे इथे म्हणतात ना, मानव समाजाचा हा स्वभावच आहे. पण भक्त नेहमी लौकिक स्तुती निंदा सुख दुःख इत्यादींच्या पलीकडे असतो, अत्यंत सहनशील असतो. कृष्ण कथे वाचून इतर तो काही बोलत नसल्याने त्याला मौनी म्हटले जाते. हम्म. मौन म्हणजे मुळीच बोलू नये असं नाही, तर मौन म्हणजे निरर्थक काही बोलू नये, केवळ हम्म. आवश्यक हम्म. तेवढेच बोलावे. आणि हम्म. भक्तासाठी आवश्यक बोलणं म्हणजे भगवत कथा होय. तर हे जे सगळे गुण आपण बघतोय ना, कृष्ण भावनेमध्ये तो नियोजित म्हणजे काय संलग्न आहे. भक्तिमय सेवेमध्ये त्याने स्वतःला जोडून घेतलं असल्याने त्याच्या अंगी हे गुण आता आपोआप विकसित झालेले आहेत. तिथे समहा शत्रौच मित्रेच म्हटलेलं आहे बघा. म्हणजे भक्तासाठी कोणी शत्रू पण नाही आणि मित्र पण नाही. प्रल्हादचं उदाहरण आपण बघितलं, त्याला कोणीही शत्रू नव्हता. युधिष्ठिर महाराज आहेत, कोणी शत्रू नाही त्यांना, म्हणजे दुर्योधनावरही त्यांनी कृपा दाखवली. मग त्याच्यानंतर मान तथा मान अपमान यो म्हटलेलं आहे, म्हणजे कोणी मान सन्मान दिला किंवा कोणी अपमान केला तर भक्त विचार कसा करतो की पूर्वजन्मी मी ह्याला दुःख दिलं असेल, ज्याचं फळ मला मिळतंय, हा माझा त्यामुळे अपमान करतोय. त्यामुळे तो अपमान केला, त्याचा अपमान झाला म्हणून तो स्वतः अपशब्द मात्र भक्त कधी बोलत नाही. आता या जगामध्ये मान अपमान या द्वंद्वामध्ये आपण अडकलो तर आपली बघा सतत भांडणच होत राहतील. आणि अपमान करणाऱ्याचं आपण नुकसान करावं या हेतूनेच आपण कार्य करू. आता आपण पेपरमध्ये बरेचदा वाचतो ना, कुठल्या गावामध्ये म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये दोन कुटुंबामध्ये एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी अपशब्द बोलून त्याचा अपमान केला आणि मग चिडून जाऊन त्या कुटुंबात म्हणजे बदला घ्यावा त्या माणसाचा म्हणून ह्या कुटुंबातले लोक मिळून त्या दुसऱ्या कुटुंबातील माणसाला ते मारहाण करतात. मग चिडून जाऊन तेही त्या दुसऱ्या कुटुंबातील व्यक्तीला मारहाण करतात. म्हणजे असं खूपदा आपण बघतो. म्हणजे होतं काय, आजोबांपासून ते वाद सुरू होतात, ते नातवापर्यंत हे वाद चालूच राहतात. म्हणजे पिढ्यानपिढ्या हे काही संपत नाही. कारण भौतिक जगामध्ये सहनशीलता नसते. छोट्या छोट्या गोष्टींनी लोक फार त्रास करून घेतात, भडकतात. म्हणजे जराशा ठिणगीचं रूपांतर म्हणतात तसं मोठ्या आगीमध्ये होतं. पण हा भक्त कसा असतो, भौतिक जगाचं स्वरूप जाणतो की प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावांनी सर्वजण पीडित आहेत हे तो समजतो. आणि जे मनुष्यामध्ये 4 प्रकारचे दोष आहेत हेही त्याला ज्ञात असतं. त्यामुळे सर्व प्रकारच्या त्रुटी असल्याने हे व्यक्ती चुका करतात हे त्याला समजून तो सगळ्यांना क्षमा करतो. तर इथे अनिकेत असा शब्द आहे. अनिकेत म्हणजे घर नसणारा असं नाही, तर ज्याला खूप मोठ्या घरादाराची आवश्यकता नसते असा व्यक्ती म्हणून अनिकेत म्हटलेलं आहे. तर एकदा श्रीला प्रभुपाद मायापूरला गेलेले होते आणि त्यांच्यासाठी एक खास त्यांच्या सर्व भक्तांनी अशी गेस्ट रूम बनवली होती, जी अशी सर्व सुखसोयींनी अशी सुसज्ज अशी होती. श्रीला प्रभुपाद जेव्हा आले मायापूरला तेव्हा त्यांचे भक्त त्यांना या गेस्ट रूम मध्ये घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुमची व्यवस्था स्वामीजी या रूम मध्ये केलेली आहे. तर ती रूम बघून श्रीला प्रभुपाद म्हणाले, मला ह्याची आवश्यकता नाही, मला छोटीशी कुठेतरी कुटी द्या तुम्ही. तर जेव्हा श्रीला प्रभुपादांना सांगितलं की तुम्ही इस्कॉनचे संस्थापक आचार्य आहात स्वामीजी, तुमच्या भेटीला आता खूप लोक येतील, मग तेव्हा ती खोली तुम्हाला ही मोठी खोली गेस्ट रूम जी आहे ना ती बरी पडेल. मग त्यावेळेला बराच आग्रह केला भक्तांनी, त्यामुळे मग त्यांनी या गोष्टीचा स्वीकार केला. म्हणजे महान भक्त कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाहीत. म्हटलंय ना इथे, संतुष्टो येन केनचित, सर्व परिस्थितीत ते संतुष्ट असतात, शांत असतात. आणि जे आता मौन बद्दल आपण बघितलं की म्हणजे वाणीचा उपयोग ते केवळ
कृष्ण भावनेबद्दल बोलण्यासाठी करतात. कोणी कृष्णांबद्दल त्याला विचारलं तर तो उत्साहाने त्याबद्दल सांगतो, कृष्ण कथा सांगतो, कृष्णांबद्दलचं इतर ज्ञान देतो. पण भौतिक विषयांच्या चर्चेमध्ये तो असा व्यक्ती सहभागी होत नाही. तिथे मात्र तो मौन राहतो. असे हे सगळे भक्तांचे गुण आपण बघितले. आणि कृष्ण भावनेमध्ये संलग्न झाल्याने भगवंतांनी दिलेली ही त्याला भेट असते, असे गुण त्याच्यामध्ये प्रदर्शित होतात. आता 20वा बघूया, जो शेवटचा 13व्या श्लोक आहे. हा, श्लोकापासून सगळे गुण आहेत ना? 13व्या हो, श्लोकापासून गुण 13व्या सांगितले. श्लोकापासून, बरोबर. हा, आता 20वा श्लोक. हा हो. शेवटचा श्लोक आहे ना? हो, बरोबर. हा, हरे कृष्ण. ये तु धर्मामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धाना मत्परमा भक्तास्तेव भक्तास्तेतीव मे प्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परम लक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतया संलग्न होतात, ते मला अत्याधिक प्रिय आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, अध्यायाची सुरुवात कुठून झाली होती? अर्जुनाच्या प्रश्नाने झाली होती. कृष्णांनी उत्तर दिलं होतं, साकार रूपाची भक्ती परिपूर्ण आहे. त्यानंतर भक्तीचे मार्ग सांगितले मार्ग कृष्णांनी. सांगितला. मग अनन्य भक्ती सर्वश्रेष्ठ आहे असं म्हणाले. ज्यांना अनन्य भक्ती जमत नाही त्यांच्यासाठी साधना भक्तीचा पर्याय दिला. ज्यांना साधना भक्ती जमत नाही त्यांना निष्काम कर्मयोग करा म्हणून सांगितलं. निष्काम कर्मयोगही जमत नाही तर सकाम कर्मयोगाचा पर्याय दिला. मग तोही जमत नसेल तर ज्ञान घ्या, ते जमत नसेल तर ध्यान करा, आणि तेही जमत नसेल तर कर्मफलाचा त्याग करा. असे अनेक पर्याय अध्यात्मध्ये कृष्णांनी दिले. कुठला तरी एक पर्याय निवडा आणि करू लागा. हळूहळू तुमची प्रगती होईल आणि अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत पोचाल, असं कृष्ण म्हणाले. म्हणजे एक एक पायरी चढत क्रमशः भक्त अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होऊ शकतो. आता इथे लक्षात घेऊया, जसं नदीचं उदाहरण आपण नेहमी घेतो ना, की नद्या खूप लांबचा प्रवास करतात बघा. कुठे त्यांचा उगम असतो हिमालयापासून, त्या वाहत वाहत येतात आणि अंततः सागराला मिळतात. तसा आपण कुठलाही मार्ग निवडू, मग तो कर्मयोग असेल, ज्ञानयोग असेल किंवा ध्यानयोग असेल, अंतिम टप्पा हा भक्तियोगच म्हटला जातो. म्हणजे शेवटची स्टेप ही भक्तियोगच आहे. मनुष्य जन्मात व्यक्ती बघा पापातून किंवा दुःखातून मुक्त कसं होता येईल हे जाणण्यासाठी कर्मयोग करतो, किंवा हे ज्ञानयोग, ध्यानयोग, हे असे अनेक पर्याय आहेत. पण अंततः तो भक्तियोगापर्यंतच येऊन पोचतो. कर्मयोगामध्ये कशी इंद्रिय जोडून घेतो व्यक्ती भगवंतांच्या सेवेमध्ये, ज्ञानयोगामध्ये तो बुद्धी जोडून घेतो, आणि ध्यान योगामध्ये तो मन कृष्णांवरती स्थिर करतो. पण भक्तियोगी आपलं हृदय कृष्णांना अर्पण करतो. आपण नेहमीच्या भाषेमध्ये म्हणतो ना, की हृदय चोरलं जातं, आय लॉस्ट माय हार्ट टू, असं म्हटलं जातं. तर जे भौतिक जगातलं प्रेम आहे. पण भगवंत इथे भक्ताचं हृदय काबीज करतात. म्हणजे ते हृदय जेव्हा निर्मळ होतं, अनर्थरहित होतं सगळी साधना भक्ती केल्याने, असं भक्ताचं निर्मळ हृदय भगवंत काबीज करतात. आणि जेव्हा हृदय, मन, बुद्धी आणि इंद्रिय सर्वच भगवंतांना समर्पित आहे, तेव्हा तो भक्त भगवंतांची प्रेम भक्तीमध्ये आकंठ बुडालेला असतो, असं म्हणूया. आता ही स्टेज गाठायला जोपर्यंत व्यक्ती एखाद्या वैष्णवाचा अनुग्रह घेऊन त्याचा सेवक बनू शकत नाही ना, तोपर्यंत तो समजू शकत नाही इतरांची सेवा त्याला कशी करता येईल, ज्याद्वारे त्याचं कल्याण होईल. कारण तो शारीरिक स्तरापासून उन्नतच होऊ शकत नाही. शारीरिक स्तर म्हणजे शरीराला आनंद देणाऱ्या कार्याच्या पलीकडे तो विचार करू शकत नाही. आता तो स्वतः शारीरिक स्तरावरती आहे, त्यामुळे शत्रू मित्र असेच त्याचे जे भौतिक जगातली द्वंद्व आहेत ना, त्या स्तरावरच तो आहे. तिथून प्रगती करणं त्याला शक्य नाही. आता आपण म्हणतो ना, समाजसेवा करणारे काही लोक असतात जे स्वतःला समाजसेवक म्हणवून घेतात. पण आता वास्तविकपणे त्यांच्या मनामध्येही कुठल्या तरी एका प्रकारच्या समाजाबद्दल प्रेम असतं बघा. मग ते भारतवासियांच्या बद्दल प्रेम असेल तर शेजारील देशांच्या लोकांविषयी त्यांना शत्रुत्व आहे असं दिसतं. भक्त कसा आहे, समदृष्टी आहे. आपण बघितलंय ना आता हे सगळे गुण त्याच्यामध्ये. त्यामुळे असा द्वंद्व असलेला जो व्यक्ती आहे, भौतिकवादी व्यक्ती आहे, जोपर्यंत कुठल्या तरी शुद्ध भक्ताच्या संपर्कात येऊन भगवंतांच्या भक्तीत तो संलग्न होत नाही, तोपर्यंत सर्व जीवांचं वास्तविक कल्याण कशामध्ये आहे हे तो समजू शकत नाही. पण शुद्ध भक्तीच्या स्तराप्रत तो उन्नत झाला की तेव्हा तो मात्र समदर्शिना असतो. सर्वांचं कल्याण भगवत भक्तीने होऊ शकतं हे तो पूर्णपणे जाणतो.
त्यामुळे जो पण त्याच्या संपर्कात तेव्हा येईल, शुद्ध भक्ताच्या संपर्कात येईल, त्याला तो भक्तीशी जोडायचा प्रयत्न करतो बघा शुद्ध भक्त. आणि हा स्तर येण्यासाठी त्याला कुठल्या तरी एका वैष्णवाची किंवा शुद्ध भक्ताची सेवा करावी लागते. तेव्हा त्याला समजतं की जोपर्यंत जीव भगवंतांच्या बरोबर जोडून घेणार नाही, तोपर्यंत त्याची दुःख समाप्त होणार नाही. तर एकदा एका व्यक्तीने श्रीला प्रभुपाद यांना अमेरिकेमध्ये विचारलं होतं की आवश्यक आहे का की मी गॉडला जाणलंच पाहिजे, मी गुड पण राहू शकतो ना? तर तेव्हा श्रीला प्रभुपाद यांनी त्याला उत्तर दिलं होतं की जोपर्यंत तू जाणत नाहीस की गॉड कसे आहेत, तर तोपर्यंत तू स्वतः गुड होऊच शकत नाहीस. आणि तू गुड झाल्याशिवाय इतरांच्यासाठी काही गुड करू शकत नाहीस, कारण गुड काय आहे हे तुला माहितीच नाहीये, तू अज्ञानी आहेस. तर हे समजून घेण्यासाठीच तुला शुद्ध भक्ताचा आश्रय घ्यावा लागेल. तर बघा, या भौतिक जगामध्ये आपल्या कोणाचंही सामर्थ्य नाहीये कोणाचं कल्याण करण्याचं. पण हे जे ज्ञान आपण घेऊ शकतो आहोत ना, जे भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे की मला कसा भक्त प्रिय आहे, कृष्णांनी हे जे गुण सांगितले आहेत, हे गुण आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करून मग भगवंत आपलं कल्याण करतील, जेव्हा आपण या गुणांच्या द्वारे आचरण करू शकू त्यावेळेला. आता श्लोक समजून घेऊया आपण. आता इथे बघा, ये तू धर्मस्य अमृतमिदम म्हटलंय, म्हणजे जो भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे त्याच्याबद्दल कृष्ण म्हटलेलं आहे. कृष्ण बोलतायत त्याने जेवढी भक्ती केली ती शाश्वत रूपाने त्याच्याबरोबर ती राहील. अमृतमचा अर्थ सांगितलेला आहे, अमृतमिदम. अमृत म्हणजे आपल्याला माहिती अमृतमय भक्ती म्हटलेली आहे, अमृताप्रमाणे सुख देणारी म्हटलेली आहे, किंवा अमृत म्हणजे मृत्यूला पार करवणारी आहे, असाही अर्थ आपण घेऊ शकतो. ये धर्म्य, धर्म्य म्हणजे काय? शुद्ध भक्तीबद्दल कृष्ण इथे बोलतायत. मग यथोक्तम पर्युपासते म्हणजे योग्य रीतीने काया वाचा मनसा माझ्या भक्तीमध्ये जे भक्तयुक्त असतात, अशा प्रकारे भक्तीमध्ये संलग्न असतात. ते कसे असतात? तर श्रद्धाधाना म्हणजे काय? कुठल्या श्रद्धेबद्दल इथे कृष्ण म्हणतायत की भगवत भक्तांच्या संगात येऊन केलेली श्रद्धापूर्वक भक्ती, की मला भक्ती का केली पाहिजे, मला कृष्णांना शरण का गेलं पाहिजे, ह्या श्रद्धेने ते येतात आणि हे जाणून घेतात भगवंतांची सेवा का केली पाहिजे. कारण कसं आहे, हा साधक जर का हे ज्ञान नसेल ना, ही श्रद्धा नसेल, तर साधक या मार्गावरून, भक्ती मार्गावरून मार्गभ्रष्ट होऊ शकतो. कारण तो नवसाधक आहे, त्याची श्रद्धा कशी असते? कोमल श्रद्धा असते. त्याला श्रद्धा म्हणजे काय हेही नक्की माहिती नसतं. आपलं ध्येय काय आहे, ते कसं गाठायचं, कुठली साधनं आहेत हे ध्येय गाठायला, या सर्वांच्या बद्दल अधिकाधिक तो ऐकणार नाही, तोपर्यंत त्याची श्रद्धा कोमलच राहील. पण ज्या वेळेला तो भक्तांचा संग करतो, इतर भक्तांच्या मुखातून, जे शुद्ध भक्त आहेत त्यांच्या मुखातून प्रवचन ऐकतो, तेव्हा मग तो भगवत भक्तीमध्ये, सेवेमध्ये स्थिर होतो आणि मग तो प्रगती करतो. म्हणजे हे बघा, हे सोपं नाहीये. याच्यासाठी भक्ताची दृढ श्रद्धा पाहिजे, त्याचे प्रयत्न पाहिजेत. आणि ज्या वेळेला तो हे वारंवार ऐकेल अशा शुद्ध भक्ताच्या मुखातून, तेव्हा ते समजून, ते ज्ञान घेऊन मग त्याच्यावरती तो कृती करेल. तर या शास्त्रीय श्रद्धेबद्दल इथे कृष्ण म्हणतात श्रद्धाधानामध्ये. मग पुढे म्हटलेलं आहे मतपरमा. मतपरमा म्हणजे माझ्या प्रती जो समर्पित आहे आणि माझीच प्राप्ती तो करू इच्छितो भक्ती करून. तर इथे लक्षात आपल्याला काय घ्यायचंय की शुद्ध भक्ती म्हणजे भगवंतांची प्राप्ती व्हावी म्हणून केलेली ही भक्ती आहे. कुठल्या भौतिक लाभ आपल्याला प्राप्त व्हावेत म्हणून केलेली भक्ती नाहीये. जसं ध्रुव महाराज आहे बघा, त्याने, ध्रुव बाळाने जी साधना केली होती, राज्य प्राप्तीच्या इच्छेने केली होती. आणि नारद मुनींना समजलं, नारद मुनींनी त्याला मार्गदर्शन केलं होतं, पण नारद मुनींना समजलं की या ध्रुवाची चेतना अशा स्थितीमध्ये आहे की मी आता उपदेश जरी केला ना तरी तो ग्रहण करू शकणार नाही. आता त्याला साधनाच करणं त्याच्यासाठी योग्य ठरेल. तर जेव्हा तो साधना करेल तेव्हा त्याला समजून येईल की ही भक्ती ही भौतिक लाभाच्या हेतूने केली जात नाही. आणि हे समजलं ध्रुव महाराजला, की जेव्हा भगवंत प्रगट झाले त्याच्या समोर, तर तेव्हा तो म्हणाला की काचेचे तुकडे जसे चमकावेत अशा प्रकारे मला भौतिक राज्य प्राप्तीची इच्छा होती, पण माझ्या समोर पूर्ण प्रकाशमय सर्व शक्तिमान भगवंत आता उभे आहेत, त्यांचं दर्शन मला झालंय. आता मला इतर कुठलीही गोष्ट भौतिक स्वरूपाची प्राप्त करण्याची इच्छाच नाही. तर इथे कृष्ण म्हणतात पुढच्या ओळीमध्ये बघा, भक्तास्ते अतीव मे प्रिया. अतीव म्हणजे काय? अत्याधिक. आतापर्यंत काय म्हणत होते? मे प्रिया, आणि आता म्हणतायत अतीव मे प्रिया. त्या हा म्हणजे सर्वात अधिक प्रिय आहे. तर त्यामुळे श्रद्धापूर्वक जो भक्त त्यांच्या प्राप्तीसाठी साधना करत आहे आणि तो त्यांना अत्याधिक प्रिय आहे असं कृष्ण म्हणतात. आणि म्हणजे आपल्यासारखे साधक
जे म्हणजे मनोभावे भक्तीमध्ये संलग्न आहेत त्यांच्यासाठी हा श्लोक खूप महत्वाचा आहे. आणि या श्लोकाद्वारे कृष्ण कन्क्लूड करतात, म्हणजे निष्कर्षाला आणतायत भक्ती योगाचा, की भक्ती योगामध्ये निष्ठेचं खूप महत्व आहे. निष्ठा म्हणजे दृढ विश्वास की मी दृढ. भक्ती करत आहे आणि ही भक्तीच माझं परम कल्याण करेल, भगवंतांचं प्रेम मला प्राप्त होईल, या श्रद्धेने, अढळ अशा श्रद्धेने तो भक्त सर्व प्रयत्न करत असतो. आता प्रेमाभक्ती बघा, आपल्याला जी माहिती आहे भक्तीचा अत्युच्च स्तर मानलेला आहे, भगवंतांची प्रेमभक्ती ही प्राप्त करणं हे मनुष्य जीवनाचं परम लक्ष्य मानलं गेलेलं आहे. आणि भगवान कृष्ण अशा भक्तांच्या नियंत्रणाखाली असतात, जो भक्त केवळ त्यांच्या प्रती समर्पित असतो, केवळ त्यांच्या प्रती म्हणजे अनन्य म्हटलेलं आहे ना, आणि जो केवळ भक्तीच्या मार्गावर आहे, भक्ती योगाला समर्पित असतो, अशा भक्ताच्या नियंत्रणाखाली भगवंत असतात. भागवतम मध्ये म्हणतात अहम भक्त पराधीनो, म्हणजे भक्त आपल्या भक्ती सेवेने अति सुंदर अशा भगवंतांचं प्रेम जिंकून घेतो. म्हणजे कृष्णांच्या प्रती तो समर्पित असतो, इतर कुठल्याही देवदेवतांच्या प्रती नाही. आणि केवळ भक्तियोगाने, केवळ भक्तियोग म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग असं नाही. आणि असा जो भक्त असतो तो मला अत्याधिक प्रिय आहे, जो या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात भक्तास्ते अतीव मे प्रिय असे शब्द आहे. तर हे जे वर्णन आहे ना, स्वतः कृष्णांनी आता हे 12व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलं की कुठला भक्त त्यांना अत्याधिक प्रिय आहे. आणि भगवंतांना जिंकायचं म्हणजे काय नक्की, तर भगवंतांना जिंकणं म्हणजे आता भक्त कसा आहे बघा, भक्त भगवंतांच्या सेवेमध्ये आपलं मन, बुद्धी, कर्म सर्व काही कृष्णांना समर्पित करतो. म्हणजे काय असतं खरं तर, आता विचार करा, आपल्या नेहमीच्या दृष्टीने विचार करा, ज्याची मन, बुद्धी, कर्म सर्व काही कृष्णांना समर्पित आहे, म्हणजे भगवंत अशा भक्ताला आपल्या नियंत्रणाखाली आणतात, हो ना, म्हणजे भक्तालाच ते जिंकतात. आणि असा भक्तच मग भगवंतांना जिंकतो, म्हणजे भगवंत अशा भक्ताची संपत्ती बनतात असं म्हटलं, म्हणजे खूप उच्च आहे हा स्तर समजून घ्यायला. तर असा भक्त सर्व परिस्थितीमध्ये भगवंतांची भक्ती करायला तयार असतो, सुखामध्ये करतो, दुःखामध्ये करतो, हानी लाभ सर्व द्वंद्व जी काही भौतिक जगामधली आहेत, कुठल्याही परिस्थितीत तो कृष्णांच्या प्रती सेवेला म्हणजे आपली ही सेवा सोडत नाही. आणि कृष्ण पण अशा भक्ताची सेवा करतात, जसं कृष्णांनी इथे अर्जुनाचं सारथ्य केलं. तर हे भक्तियोगाचं सार म्हटलेलं आहे. आणि हे समजण्यासाठी बघा, इथे श्रीला प्रभुपादांच्या ज्ञानाचा जो स्तर आहे, त्यांची प्रगल्भता आहे, त्यांनी हे आपल्याला अगदी सोप्या शब्दामध्ये स्पष्ट करून सांगितलंय. ते भक्तियोगाचं सार आहे, भगवंतांना जिंकणं आणि भगवंत भक्ताचे कसे संपत्ती बनतात हे समजणं, हे आपण वाचून नसतं समजू शकलो. पण इथे श्रीला प्रभुपादांनी आपल्याला सांगितलं की कृष्ण कसे त्यांच्या भक्तांची सेवा करतात, तर यासाठी आपल्याला त्यांची पुस्तकं वाचायला हवीत. तर ही अशी अनन्य भक्ती आहे ज्याबद्दल कृष्ण भक्तियोगामध्ये बोललेले आहेत, की मनुष्य जीवन प्राप्त करून एकमेव आपलं उद्देश असायला हवं, ते म्हणजे कृष्ण सेवेमध्ये आपल्याला प्रगती करायला हवी. इतर कुठलंही भौतिक आपल्याला हे असू नये, म्हणजे उद्देश असू नये. मी या भौतिक जगात जरी असलो तरी भगवत धाम हे माझं मूळ घर आहे, तिथे मला जायचंय. आणि भौतिक जगात मी केवळ दुःखच भोगतो आहे, मग मी निर्धन असेन किंवा धनी असेन, उच्च कुळातला असेन किंवा नीच कुळातला असेन, आहे मी केवळ भगवंतांचाच आणि त्यांच्याकडेच मला जायचं, ही आंतरिक भावना असायला हवी. आणि भौतिक कार्य जरी करत असला तरी आंतरिक समर्पण हे भगवंतांच्या प्रती असायला हवं. तर अशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये भक्त तत्पर असतो. आणि मग तो श्रीमद भागवतमचं वाचन करतो, भगवद्गीतेचं नियमित पठण करतो. आणि अशा भक्तासाठी भक्ती करणं हे सोपं असतं, कारण हे जे श्लोक असतात ना ह्यामधले, ते हे भक्ताला प्रेरणा देतात, त्याची श्रद्धा एवढी दृढ बनवतात की भक्ताच्या जीवनाचं जे लक्ष आहे ना, तो हे निर्धारित करू शकतो. त्यामुळे भक्ताला विशेष काही तपस्या आहे असं वाटत नाही, सहजगत्या तो करू शकतो. आता जे भक्त समर्पित आहेत बघा, सकाळी उठून जप करणं, मंगल आरती करणं, हे त्यांना अवघड वाटत नाही. जेव्हा भगवत धामाची प्राप्ती हे मात्र ध्येय नसेल, तर मग त्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप अवघड वाटतं. जसं आता एखाद्याला मस्क्युलर बॉडी बनवायची नसेल, तर त्याच्यामध्ये जिम मध्ये जाऊन रोज व्यायाम करणे त्याला खूप तपस्या वाटेल, कारण हम्म. त्याला त्याचं ते ध्येय नाहीये. हा, किंवा चित्रकलेमध्ये विशेष प्रावीण्य नसलेल्या व्यक्तीला पेंटिंग करायला लावलं तर त्याचं मन लागणार नाही, कारण त्याचं तर ध्येय नाहीये. पण ज्याचं लक्ष निर्धारित आहे त्याला ही तपस्या वाटत नाही, तो ही तपस्या उत्साहाने करतो. तर असा हा अनन्य भक्त असतो, जो भगवंतांची प्राप्ती करणं हे त्याचं ध्येय असतं. आणि ध्येय प्राप्ती करण्यासाठी जी तपस्या आहे ना, तो अत्यंत सहजगत्या करू शकतो. इथे आपल्याला
या तपस्येच्या संबंधीच 11 अध्यायातला जो 55वा श्लोक होता, मत्कर्मो मत्परमो मद्भक्त संगवर्जित निर्वैरः सर्वभूतेषु यसमामेती पांडव, यामध्येही कृष्ण बोलले. आणि जो 5वा आणि 6वा श्लोक या अध्यायातला, ये तू सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्परा अनन्येन एव योगेन माम ध्यायंत उपासते. आणि काय कृष्णाने सांगितलं, तेषामहं समुद्धरता जन्म संसार सागरात तेषामहं समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्या वेशित चेतसा. म्हणजे असा भक्त विशुद्ध भक्तिमय सेवेमध्ये संलग्न असतो, माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, जो मला आपल्या जीवनाचे परम लक्ष मानतो, सर्व प्राणी मात्रांकडे मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे माझी प्राप्ती करून घेतो. हे भक्ती योगाचं सार आहे, जे आपल्याला 12व्या अध्यायामध्ये कृष्णांनी सांगितलं. हा, तर इथे आता आपला अध्याय संपलेला आहे. आता तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा या विषयी काही भक्तियोगाबद्दल सांगायचं असेल तर तुम्ही सांगू शकता.